हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। कुंडलीक वरदा हरि विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गुंडा महाराज की जय। सद्गुरु हरि महाराज की जय। काशियाने पूजा करू केशी राजा, हाचे संदेह माझा फेडी आता। उरके न्हाणू तरी स्वरूप ते तुझे, तेथे काय माझे विचे देवा। गंधाचा सुगंध पुष्पाचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय वाहू। फळदाता तुझे तांबू लक्षता, तरी काय आता वाहू तुझं। वाहू दक्षिणा जरी धातू नारायण, ब्रह्म तेच्छन्न तुझे काही। गाता तो ओंकार टाळ नादेश्वर, नाचावया थार नाही कोठे। तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूपदी पराम कृष्ण हरी। मुदके न्हाणू तरी स्वरूप ते तुझे, तेथे काय माझे मोल वेचे किंवा वेचे देवा। जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेमध्ये जे वेगळे वेगळे विषय मांडलेले आपल्याला पाहायला सापडतात, त्याच्यात परापूजेच्या संबंधातला विचार करायचा जेव्हा माझ्या मनात आला, तेव्हा तुकोबारायचा हा अभंग डोळ्यासमोर आला। या अभंगातून तुकाराम महाराजांनी एका पद्धतीनं परापूजाच परमेश्वराची मांडलेली आहे असं चिंतन आपल्याला करता येतं। परापूजा शब्दाचा अर्थ असा आहे सर्वोत्कृष्ट पूजा। परा म्हणजे पर शब्द हा उत्कृष्टता या अर्थाचा आहे। पर म्हणजे उत्कृष्ट, आणि पूजा हा शब्द स्त्रीलिंगी असल्यामुळं पर शब्दाचं स्त्रीलिंगी रूप परा अशा पद्धतीचं वापरावं लागलं, आणि परापूजा म्हणजे श्रेष्ठ अशा पद्धतीची भगवंताची केलेली पूजा असा परापूजा शब्दाचा अर्थ आहे। म्हणजे पूजेच्याबद्दल विचार करत असताना श्रेष्ठ निकृष्ट असा काही भेदभाव आपल्याला करता येतो का असा विचार मनात येण्याचं कारण नाही। जी जी कोणती पूजा परमेश्वराची आपण करू, तिथे पूजा श्रेष्ठच असते। हाजरी भाग असला तरी त्याच्यातल्या त्याच्यात अजून श्रेष्ठ निकृष्टतेचा भाव विचारात घेत असताना याच्यापेक्षाही मोठी, याच्यापेक्षाही मोठी, याच्यापेक्षाही पूजा मोठी आहे अशा पद्धतीचा विचार मनुष्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होऊ शकतो। याचा विचार करता करता सर्वात उत्कृष्ट अशा पद्धतीची पूजा जर कोणती असेल तर ती ही अशा पद्धतीची आहे असं तुकाराम महाराजासारख्या जगद्गुरू शंकराचार्यासारख्या साधुपुरुषाच्या वचनाच्या आधारानं आपल्याला चिंतन करता येतं। आचार्यांचंही एक परापूजा नावाचं स्तोत्र प्रसिद्ध आहे, तसं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं या अभंगाच्या चिंतनातून आपल्याला परापूजेचं स्वरूप लक्षात घेता येण्यासारखं आहे। जी परापूजा तुकाराम महाराजांनी मांडली, जी परापूजा ज्ञानेश्वर महाराजांनी मांडली, तीच परापूजा जगद्गुरू शंकराचार्यांनी सुद्धा मांडलेली आहे, किंवा शंकराचार्यांनी जी मांडली तीच ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज वगैरे साधुपुरुषांनी मांडलेली आहे असं आपल्याला चिंतन करता येतं, बरं का। परापूजा म्हणजे सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीची परमेश्वराची केलेली पूजा। देवाची पूजा करत असताना ती एकाच ठिकाणी करावी, अशाच पद्धतीनं करावी असा काही विचार आपल्याला शास्त्राने सांगितलेला नाही। परमेश्वराची पूजा करत असताना अनेक पूजा स्थानांचा विचार आपल्याला शास्त्राने सांगितलेला पाहायला सापडतो। या या ठिकाणी तुम्ही तुमची श्रद्धा समर्पण करा, ती परमेश्वराची पूजा आहे असं शास्त्र आपल्याला सांगतं। आपण एखाद्या वेळेला पूजा करायला बसलो आणि पूजेच्या सुरुवातीला गणपतीची पूजा करायची जेव्हा असते, तेव्हा आपल्यासमोर काही गणपतीची प्रतिमा नसते। एक सोंडवाला देव आहे, त्याला चार हात आहेत, अशा पद्धतीचं काही गणपतीचं रूप आपल्यासमोर मांडलेलं नसतं। एक सुपारी ठेवलेली असते आणि या सुपारीला तुम्ही गणपती म्हणा असं म्हणून तो पूजा सांगणारा ब्राह्मण आपल्याला म्हणतो की बाबा गंग गणपतये नमः, गणपती मावा हे आम्ही म्हणून त्या गणपती त्या सुपारीचीच आपल्याला पूजा करायला सांगितली जाते। आणि त्या सुपारीच्या ठिकाणी
समर्पित होणारी ती पूजा परमेश्वराला गणपती तत्वाला प्राप्त व्हायला लागली अशा पद्धतीची भावना करायला आपल्याला तो सांगत असतो. आपण पूजा कुठेही समर्पण करा ते पूजेच्या करता पूजा द्रव्य समर्पण करण्याकरता आपण कोणतंही माध्यम जरी घेतलेलं असलं तरी ती पूजा परमेश्वराला परमतत्वाला प्राप्त व्हायला लागली याची भावना अशा पद्धतीची धारणा आपल्या अंतःकरणात असली म्हणजे आपली पूजा परमेश्वराला प्राप्त होते असा विचार शास्त्राने आपल्याला सांगितलेला आहे. आपण करतो ती पूजा परमेश्वराला व्यवस्थित होतं पहिलेचच. आपण करतो ती पूजा व्यवस्थित रीतीनं परमेश्वराला प्राप्त व्हावी अनेक अनेक पद्धतीनं पूजा करता येते आपल्याला. सुपारीवरच गणपतीचं आवाहन करावं तेव्हा गणपतीची पूजा गणपतीला प्राप्त होते असं समजायचं कारण नाही. आपल्याला अक्षतपुंजेशो म्हणजे थोड्याशा अक्षता तिथं मांडलेले असतात आणि त्या अक्षतावरच देवताचं आवाहन करूनही आपल्याला पूजा करता येते. दुर्वाचा पुंज मांडता येतो त्याच्यावर देवाची पूजा करता येते. एक मुठभर फुलं ठेवता येतात त्याच्यावर देवतेचं आवाहन करून त्या ठिकाणी देवाची पूजा आपल्याला समर्पित करता येते. पूजेकरता कशा पद्धतीची प्रतिमा आपल्यासमोर असावी याचा विचार शास्त्राने निश्चितपणे सांगितलेला नाही. कोणत्याही प्रकारची प्रतिमा तुम्ही आपल्या डोळ्यासमोर धरू शकता. आठ आठ प्रकारच्या प्रतिमाचा विचार शास्त्राने आपल्याला सांगितलेला पाहायला सापडतो. धातुमय अशा पद्धतीची शैली, दारुमयी, लौही, लेप्या, लेख्याच्या सैकती, मनोमयी, मणिमयी प्रतिमा, अष्टविधा, स्मृता अशा पद्धतीचा विचार भागवताने आपल्याला सांगितला. आठ प्रकारांना देवाची प्रतिमा सिद्ध करून त्यापैकी कोणतीही प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर धरून आपण देवाची पूजा करू शकतो. ज्याच्या ज्याचा जसा जसा अधिकार असेल त्यानं त्यानं तशी तशी प्रतिमा देवाची सिद्ध करावी आणि आपली पूजा देवाला समर्पण करावी असा त्याच्यातला भाग आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. बरं का, कशा कशा पद्धती. शैली, शैली शब्दाचा अर्थ शिलेपासून निर्माण झालेली पाषाणाची अशी देवाची प्रतिमा करता येते आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण देवाची पूजा करू शकतो की नाही. आणि ही कोणत्याही प्रकारची प्रतिमा करून आपण देवाची पूजा जर करायला लागलो तर ती आपली पूजा प्रतिमेच्या ठिकाणी समर्पित व्हायला लागली असा भाव मनामध्ये धरायचा नसतो. पूजा द्रव्याचं समर्पण प्रतिमेला करायचं आणि ही सगळी पूजा प्रतिमेयाला, ही प्रतिमा ज्याची निर्माण केलेली आहे त्या देवाला प्राप्त व्हायला लागली अशा पद्धतीची भावना करावी असं शास्त्राने आपल्याला शिकवलेलं आहे. प्रतिमासु शिलाबद्धीं कुर्वाणून नरकं व्रजेत, त्या प्रतिमेच्या ठिकाणी शिला ही भावना करणारा मनुष्य नरकाला जाईल अशा पद्धतीचं चिंतन शास्त्राने आपल्याला सांगितलं. म्हणजे ती पाहायची प्रतिमा, आपली दृष्टी ठेवायची त्या प्रतिमेच्या ठिकाणी, पण आपली बुद्धी मात्र, आपल्या अंतःकरणाचा प्रवेश मात्र प्रतिमेही असलेल्या भगवत तत्वामध्ये करायचा. पांडुरंग नावाचं सगुण तत्व माझ्या डोळ्यासमोर उभं आहे या भावनेनं, तो पितळेचा पांडुरंग असो, चांदीचा पांडुरंग असो, सोन्याचा पांडुरंग असो, शिलेचा पांडुरंग असो, कसलाही पांडुरंग माझ्या डोळ्यासमोर जर असेल तर त्या दृष्टी मात्र त्या प्रतिमेच्या ठिकाणी ठेवावी लागते. पण दृष्टीच्या संबंधात ती प्रतिमा जरी आलेली असली तरी आपल्या बुद्धीचा प्रवेश जो आहे ना तो साक्षात पांडुरंग तत्वामध्ये करायचा, तेव्हा आपण केलेली पूजा व्यवस्थित होते असं शास्त्र गृहित धरतं. आपण पूजा द्रव्याच्या समर्पणाकरता ते स्वीकारलेलं माध्यम आहे. ते माध्यम कसं असावं, कोणतं असावं याच्याबद्दलचा नियम नाही. शैली म्हणजे पाषाणाची प्रतिमा असू शकते. दुसरा प्रकार सांगितला दारुमयी. दारू शब्दाचा अर्थ लाकूड असा आहे. बरं का, संस्कृतामध्ये दारू शब्द लाकूड या अर्थानं आहे. दारुमयी म्हणजे लाकडाची केलेली प्रतिमा. भगवंताची काही ठिकाणी लाकडाची प्रतिमा आपल्याला पाहायला सापडते. जगन्नाथाचं दर्शन घ्यायला तुम्ही जर कधी गेला असाल जगन्नाथपुरीला तर तिथे जगन्नाथाची, सुभद्रेची, बलदेवाची जी प्रतिमा आपल्याला पाहायला सापडते या सगळ्या प्रतिमा लाकडाच्या निर्माण केलेल्या आपल्याला पाहायला सापडतात. ते काष्ठ कोणतं घ्यायचं, कधी घ्यायचं, कशा पद्धतीचं ते काष्ठ शोधून आणायचं, त्याची आकृती कशी सिद्ध करायची वगैरे वगैरे त्याच्याबद्दलचे तिथले नियम वेगळे वेगळे असतील, पण लाकडाची सुद्धा भगवंताची प्रतिमा करता येते. चंदनाच्या प्रतिमा करणारे लोकसुद्धा आपल्याला पाहायला सापडतात की नाही. अनेक ठिकाणी रक्तचंदनाची प्रतिमा आहे, काही ठिकाणी साध्या चंदनाची प्रतिमा आपल्याला पाहायला सापडते. ह्या सगळ्या काष्ठाच्या प्रतिमा आहेत. बरं का, शैली दारुमयी. त्याच्यानंतर तिसरा प्रकार सांगितला लौही. लौही म्हणजे लोह वगैरे धातूच्यापासून निर्माण झालेली भगवंताची प्रतिमा. कोणी चांदीची करेल, कोणी पितळेची करेल, कोणी सोन्याची करेल, कोणी लोखंडाची करेल. शनीची वगैरे प्रतिमा करत असताना ती लोखंडाचीसुद्धा करायला आपल्याला शास्त्रानं सांगितलेलंच आहे की नाही. याचा अर्थ काय आहे, धातूपासून निर्माण होणारी
अशी एक भगवंताची प्रतिमा असू शकते. शैली दारुमयी लौही लेप्या, लेप्या म्हणजे लेप देऊन निर्माण केलेली अशा पद्धतीची मूर्ती. एखादं चित्र वगैरे काढायचं जर असेल तर त्याच्याकरता काही लेप वगैरे द्यावे लागतात, तर त्या लेपातूनच एक निर्माण केलेली मूर्ती अशा पद्धतीचा एक विचार शास्त्राने सांगितला. लेप्या लेख्या, लेख्या म्हणजे लेखन करून तयार केलेली प्रतिमा म्हणजे चित्र. भगवंताचं चित्र एखादं, एखादी आपली इष्टदेवता आहे, त्या इष्टदेवतेचं माझ्याजवळ जर एखादं चित्र मला पाहिजे असलं, कारण काय मी प्रतिमा ठेवून पूजा करू शकत नाही, प्रवासामध्ये मला प्रतिमा नेणं शक्य नाही, अशा अवस्थेमध्ये मग लेखित अशा पद्धतीची, लिखित अशा पद्धतीची, लेख्या म्हणजे लिहून तयार केलेली, लेखनानी सिद्ध केलेली अशा पद्धतीची भगवंताची प्रतिमा म्हणजे काय आहे, देवाचं चित्र. लेख्या, हां काय काय झालं, शैली दारुमयी लौही लेप्या लेख्या. त्याच्यानंतर सांगितलं सैकती, सैकती म्हणजे सिकता शब्दाचा अर्थ वाळू असा आहे, त्या वाळूपासून निर्माण झालेली भगवंताची प्रतिमा त्याला सैकती प्रतिमा म्हणतात. आपण गंगेवर स्नानाला जर गेलात तर कधी पाहिलं असेल एखाद्या पर्वकाळाच्या निमित्तानं बरेच लोक गंगेवर स्नानाला जातात, पंढरपूरला चंद्रभागेवर स्नानाला जातात. ते स्नान झाल्याच्या नंतर बाजूला बायका वाळूचं असं महादेवाचं लिंग निर्माण करतात, शिवाचं लिंग निर्माण करून त्याची पूजा, असे अनेक लिंग आपल्याला पाहायला सापडतात तिथं. ती सैकती प्रतिमा आहे, सिकतेपासून निर्माण झालेली म्हणजे वाळूपासून निर्माण झालेली प्रतिमा. ते कात्यायनी व्रत करणाऱ्या गोपिकांच्याबद्दल वर्णन करत असताना नामदेव महाराजांनी वर्णन केलं आहे की या सगळ्या कात्यायनी व्रत करणाऱ्या गोपिका भल्या पहाटे मार्गशीर्ष महिन्याच्या थंडीमध्ये यमुनेत स्नान करत असत, आणि यमुनेचं स्नान झाल्याच्या नंतर तिथली यमुनेची वाळू घेऊन त्यांनी त्या कात्यायनी देवीची मूर्ती करावी आणि तिची पूजा करावी असा त्यांचा नियम होता. तिथं नामदेवराचे शब्द आहेत, सिकतेची मूर्ती करोनी देवीची पूजा अर्चा तिची करीत आते. सगळ्या सगळ्या गोपिका काय करीत होत्या, सिकतेची मूर्ती देवीची करोनी म्हणजे ते कात्यायनी नावाची जी देवी आहे जी आपल्याला इच्छित पती मिळवून देऊ शकते असं शास्त्राचं चिंतन आहे. त्या भगवान श्रीकृष्ण परमात्मा हा मला पती म्हणून प्राप्त व्हावा या भावनेनं त्या गोपिकांनी काय केलं, वाळूची कात्यायनी देवीची प्रतिमा करावी आणि पूजा अर्चा तिची करीत आते, तिची पूजा वगैरे करीत असत. अशा काही ठिकाणी सिकतेच्या म्हणजे वाळूच्या निर्माण केलेल्या प्रतिमा आपल्याला पाहायला सापडतात. वालुकामय लिंग, वालुकामय प्रतिमा असं अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं. बघा हां, या काय काय झालं, शैली दारुमयी लौही लेप्या लेख्याच सैकती. त्याच्यानंतर सहा प्रतिमा झाल्या. सातव्या प्रतिमेचा विचार सांगताना शास्त्राने सांगितलं मनोमयी, आपल्या अंतःकरणातल्या अंतःकरणामध्ये देवाची अशी एखादी प्रतिमा आपण सिद्ध करू शकतो आणि देवाची पूजा करतो. मानसिक पूजेमध्ये तसंच असतं, बाहेरच्या प्रतिमेचा मानसिक पूजेमध्ये काही उपयोग नसतो, आपले डोळे मिटलेले असतात, अंतःकरणामध्ये एक देवाचा आकार आपण निर्माण करून घेतलेला असतो आणि त्या देवाला मनोमय प्रतिमाही मनोमय आणि पूजा द्रव्याचं समर्पणही मनोमय पद्धतीनं चाललेलं अशी जेव्हा पूजा चालते तेव्हा त्या पूजेकरता निर्माण केलेली जी प्रतिमा आहे ती मनोमयी असते. आणि त्याच्यानंतर आठवा प्रतिमेचा शेवटचा प्रकार सांगितला मणिमयी, मणी म्हणजे रत्न, रत्नाच्यापासून निर्माण झालेली अशी भगवंताची प्रतिमा. मग त्याच्या काही ठिकाणी प्रतिमा पाहायला सापडतात, पाचूपासून निर्माण केलेले भगवंताचे विग्रह काही ठिकाणी पाहायला सापडतात, नीलमण्यापासून निर्माण केलेले रामाचे वगैरे विग्रह असे काही ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतात. हे सगळे जे वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी रत्न आहेत ना, या रत्नांच्यापासून निर्माण केलेल्या अशा जर भगवंताच्या प्रतिमा असतील, एखादा माणूस वैभवाचा असू शकतो, श्रीमंत असू शकतो, त्याला हिऱ्याची वगैरे प्रतिमा देवाची सिद्ध करून घेणं शक्य होतं, त्यानं निर्माण केलेल्या त्या प्रतिमाचा विचार जर आपण केला तर या सगळ्या प्रतिमा कशा झाल्या, मणिमय प्रतिमा झाल्या. बरं का, अशा प्रतिमा अष्टविधा स्मृता अशी आठ प्रकारची प्रतिमा देवाची सिद्ध करता येते. त्याच्यापैकी ज्याचा ज्याचा जसा जसा अधिकार असेल त्यानं त्यानं तशा तशा पद्धतीची प्रतिमा निर्माण करावी आणि त्या प्रतिमेच्या ठिकाणी भगवंताला पूजा द्रव्याचं समर्पण करावं असा एक प्रकार आहे. एक प्रकारचा विचार करत असताना देवाचीच प्रतिमा करायची आहे ती आठ प्रकारानं कशी करता येते हा एक विचार झाला. दुसऱ्या पद्धतीने चिंतन करत असताना आपल्याला शास्त्राने असं सांगितलं, काही ठिकाणं अशी आहेत की त्या स्थानाला आपल्याला देव मानून त्या ठिकाणी काही पूजा समर्पण करता येते. अशी स्थानं कोणती आहेत, त्याच्याकरता 11 पूजा स्थानाचा विचार भागवताने आपल्याला सांगितलेला पाहायला सापडतो. सूर्योग्निर ब्राह्मणो गावो वैष्णवहा खम मरुत जलम भूहु आत्मा सर्वभूतानी भद्र पूजा पदानी मे. उद्धवाला उद्देशून भगवंताने सांगितलं, हे भद्र, हे कल्याणमय असलेल्या उद्धवा, तुला मी सांगतो, मे पूजा पदानी, ज्या ठिकाणी माझी पूजा समर्पित होऊ शकते
किंवा ज्या ठिकाणी समर्पित झालेली पूजा मला प्राप्त होऊ शकते अशा पद्धतीची माझी 11 पूजास्थानं आहेत असं भगवंतांनी तिथं सांगितलं. आणि त्या पूजास्थानाचा उल्लेख असा केला, कुठं कुठं देवाची पूजा करत, सूर्य हा सूर्याच्या ठिकाणी देवाची पूजा करता येते, अग्निही ब्राह्मण हा वेदशास्त्र संपन्न असलेला एखादा ब्राह्मण असेल सदाचारी त्याच्या ठिकाणी समर्पित केलेली पूजा सन्मान देवाला प्राप्त होतो. सूर्य हा अग्निही ब्राह्मण हा गाव हा गाईच्या ठिकाणी जर आपण देवाची पूजा करू पूजा समर्पित केली तर तीही पूजा देवाला प्राप्त होते. गाव हा सूर्योग्नीर ब्राह्मण गाव वैष्णव हा एखादा विष्णूभक्त असलेला भगवतभक्त असलेला महात्मा पाहिला आणि त्याचा जर आपण सन्मान केला त्याची जर पूजा केली तर ती देवाला प्राप्त होते. वैष्णव हा खम आकाशाच्या ठिकाणी आपल्याला देवाची पूजा करता येते, मरुत वायूच्या ठिकाणी देवाची पूजा करता येते, जलम पाण्याला देवाची प्रतिमा समजून त्या ठिकाणी आपल्याला देवाची पूजा करता येते बरं का, भूहू पृथ्वीला देवाचं एक शरीर मानून त्या ठिकाणी आपल्याला देवाची पूजा करता येते, भूहू आत्मा आपलं अंतःकरण हे शुद्ध अवस्थेत असताना त्या अंतःकरणाला सुद्धा एक प्रकारचा भगवंताचा विग्रह मानून त्याचीही पूजा आपल्याला सन्मान आपल्याला करता येतो. आणि शेवटचं सांगितलं सर्व भूतानी, सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी परमात्मा पाहावा, जो जो आपल्या दृष्टीला दिसेल त्याला त्याला हरिरूप समजावं, जे जे दृष्टी दिसे ते हरिरूप अशा अवस्थेला प्राप्त व्हावं आणि सर्वत्र परमात्म्याचा भाव धरून सर्वांचा सन्मान करावा, सर्वांची पूजा करावी, सर्वांचा गौरव करावा, हे सुद्धा एक देवाचं पूजास्थान असू शकतं असा एक देवाने विचार सांगितलेला आपल्याला पाहायला सापडतो. म्हणजे वेगळ्या वेगळ्या पूजास्थानाचा विचार आहे. प्रतिमा निर्माण करायची ती देवाचीच करायची, ती कशी कशी करायची, ती 8 कशी असू शकते हा जसा विचार आहे तशी ही 11 वेगळी वेगळी पूजास्थानंसुद्धा आपल्याला सांगितलेली पाहायला सापडतात. ही देवाची सिद्ध करून घेतलेली प्रतिमा नाही. मला समजा पांडुरंगाची उपासना करायची असेल तर पाषाणाची प्रतिमा मी पांडुरंगाच्या आकाराचीच करतो. हां, लाकडाची प्रतिमा करून मला पांडुरंगाची उपासना करायची असेल तर त्या लाकडाला मी पांडुरंगाचाच आकार दिलेला असतो. हिऱ्याची प्रतिमा करायची असेल, धातूची करायची असेल, जी कोणती मला प्रतिमा करायची असेल ती प्रतिमा मी पांडुरंगाच्या आकाराची करून तिची उपासना करतो. हा प्रतिमेच्या बद्दलचा विचार झाला. पण आता ही जी पूजास्थानं आहेत ना, सूर्याला पांडुरंगाच्या रूपात पाहणे, अग्नीला पांडुरंगाच्या रूपात पाहणे, ब्राह्मणाला पांडुरंगाच्या रूपात पाहणे, गाईला पांडुरंगाच्या रूपात पाहणे, वैष्णवाला पांडुरंगाच्या रूपात पाहणे असा प्रकार इथं पाहायला सापडतो. तो आकार इथं नाही आहे माझ्या डोळ्यासमोर. मी पाषाणाची जेव्हा पांडुरंगाची प्रतिमा करून पूजा करायला लागतो तेव्हा माझ्या डोळ्यासमोर पाषाणच असतो. पण त्या पाषाणाला प्राप्त झालेला आकार जो आहे, प्रतिमा जी सिद्ध केलेली आहे ती प्रत्यक्ष पांडुरंगाचीच असते. हा प्रतिमेच्या बाबतीतला विचार झाला. पण सूर्याच्या बाबतीमध्ये सूर्याची प्रतिमा घडवायची नसते, सूर्य नारायण प्रत्यक्ष बघायचा आणि त्या सूर्याच्या ठिकाणी पांडुरंगाची भावना करून त्याचा सन्मान करायचा. अग्नीच्या ठिकाणी पांडुरंगाची भावना करायची आणि पांडुरंगाचा सन्मान त्या अग्निनारायणाच्या ठिकाणी समर्पित करायचा. हा पूजा प्रकार एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला सापडतो. मग आता ही 11 पूजास्थानं सांगितली आहेत ना, मग सगळ्या ठिकाणी एकाच पद्धतीची पूजा चालत नाही. ऐका, मी 8 ज्या प्रतिमा आपल्याला सांगितल्या त्या 8ही ठिकाणी मी जी पूजा करतो ती एकसारखी असू शकते. पाषाणाच्या पांडुरंगाची मला तशीच पूजा करता येते आणि सोन्याचा पांडुरंग केला असेल तर तशीच पूजा करता येते. पाषाणाच्या पांडुरंगालाही मी गंधवस्त्र समर्पण करू शकतो आणि सोन्याचा हिऱ्याचा पांडुरंग जर केला असेल तर त्यालासुद्धा मी गंध पुष्प तुळशीदळ हे सगळं समर्पण करू शकतो. त्या 8 ज्या प्रतिमा आपण पाहिल्या त्या 8ही प्रकारच्या प्रतिमा 8 द्रव्य घेऊन प्रतिमा मात्र एकाचीच केलेली असल्यामुळं त्या ठिकाणी समर्पित होणारा पूजा प्रकार एकसारखा असू शकतो. पण ही जी 11 पूजास्थानं मी आत्ता आपल्याला सांगितली ना, या 11 पूजास्थानामध्ये एकसारखी पूजा आपल्याला समर्पित करता येत नाही. ऐका, सूर्यनारायणाच्या ठिकाणी पांडुरंगाची भावना करून मला पूजा करायची आहे, गोष्ट खरी आहे. पण जसं गंधफूल मी प्रतिमेला समर्पण करू शकलो, सोन्याची प्रतिमा केली काय, हिऱ्याची प्रतिमा केली काय, पाषाणाची प्रतिमा केली काय, तिला मी जसं गंधपुष्प समर्पण करू शकलो, तुळशीदळ समर्पण करू शकलो, तसं सूर्यनारायणाला मला गंधपुष्प समर्पण करता येणार नाही. इथून फेकणं वेगळं आहे, त्याच्या दिशेनं आपण समर्पित करणं वेगळं आहे. पण जसं कपाळाला गंध लावल्याचं समाधान या प्रतिमेमध्ये आपल्याला प्राप्त होतं तसं सूर्यनारायणाला गंध लावल्याचं समाधान आपल्याला मिळत नाही. या माझ्यासमोर असलेल्या प्रतिमेला मला जसा पितांबर नेसवता येतो आणि त्याचा आनंद भोगता येतो
तशा पद्धतीचा आनंद मला सूर्यनारायणाच्या ठिकाणी भोगता येणार नाही, कारण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची पूजा आहे. आपण पहिल्यांदा प्रतिमेची जी पूजा पाहिली ही अगदी सामान्य प्रकारची पूजा आहे. या पूजेच्या पेक्षा थोडासा उत्कृष्ट प्रकार, आपल्या अंतःकरणाची अवस्था थोडीशी उंचावल्याच्या नंतर केला जाणारा पूजा प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतो. तिथं सूर्याला मी पांडुरंग समजतोय, पांडुरंगाचा तिथं आकार मला दिसत नाही, तरी परंतु हा पांडुरंग आहे, अग्निनारायण हा पांडुरंग आहे, हा वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण पांडुरंग आहे. ही माझ्यासमोर असणारी चार पायाची गवतात चरत असलेली गाय ही साक्षात पांडुरंग आहे. या भावनेनं त्यांचा पूजा प्रकार जो आपल्याला पाहायचा आहे तो पूजा प्रकार थोडासा भागवताने वेगळा सांगितला आपल्याला. त्या ठिकाणी आपण गंधपुष्प समर्पणाची पूजा करून चालत नाही, मग कशी पूजा करावी लागते त्याचा विचार भागवतात भगवंतानी उद्धवाला समजावून सांगितला. सूर्य तु विद्यया त्रय्या हविषाग्नव यजेतमाम आतिथ्येन तु विप्राग्रे गोषु अंग यवसादिना वगैरे वगैरे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्यांची पूजा करायची असते. म्हणजे जे पूजास्थान आपण स्वीकारलेलं आहे, 11 जी पूजास्थानं सांगितली त्याच्यापैकी जे पूजास्थान स्वीकारून आपण देवाची पूजा करणार आहोत त्या पूजास्थानाला संतुष्ट करण्याकरता जे जे करावं लागतं ते करणं म्हणजे देवाची पूजा आहे. गायीची पूजा, गायीच्या ठिकाणी पांडुरंगाची पूजा करत असताना गायीची पूजा म्हणायचं नाही, गायीच्या ठिकाणी देवाची भावना करून आपण देवाची पूजा, गायीला देव म्हणून आपण तिची पूजा जर करत असू तर गायीच्या ठिकाणी देवाची पूजा करत असताना ती नुसती गंधपुष्प समर्पण करून किंवा पितांबर तिला नेसून अशा पद्धतीनं ती पूजा चालत नाही. मग कशी करायची? गोषु अंग यवसादिना, त्या गाईला गवत वगैरे द्या, तिला खाद्यपदार्थ द्या, तिला जो चारा लागतो तो द्या, तिच्या अंगाला खाजवावं लागतं, तिच्या अंगाला खास सुटलेली असते, तिला अंगाला खरारा करा. अशा पद्धतीनं गायीची केलेली सेवा ही गाय नावाच्या पदार्थाच्या ठिकाणी किंवा गाय नावाच्या तत्वाच्या ठिकाणी पांडुरंगाची पूजा करण्याचा प्रकार आहे असं आपल्याला भागवतात उद्धवाला भगवंतानी समजवून दिलेलं पाहायला सापडतं. सूर्यनारायणाच्या ठिकाणी पांडुरंगाची मला पूजा करायची आहे, कशी करावी? सूर्यनारायणाची पूजा मी काही करू शकत नाही, पांडुरंगाची प्रतिमा मला तांबणात घेता येते, तिला स्नान घालता येतं, पंचामृत समर्पण करता येतं, सूर्यनारायणाच्या ठिकाणी तशी पूजा मला करता येईल का? नाही. मग कशी करा? सूर्य तो विद्यया त्रय्या, त्रयी शब्दाचा अर्थ वेद असा आहे, वेदविद्येचं अध्ययन करणं हाच सूर्यनारायणाच्या ठिकाणी पूजा समर्पणाचा प्रकार आपल्याला शास्त्रानं सांगितला. आपण वेदाचं अध्ययन करावं, आपण वेदाचा उच्चार करावा, आपण वेदाच्या संहिता पद क्रम वगैरे प्रकृतीचा 8 प्रकारच्या विकृतीचा सगळा उच्चार घोकून काढावा, तो पाठ करत राहावा, त्याचं निरंतर अध्ययन अध्यापन करत राहावं हाच सूर्यनारायणाच्या ठिकाणी देवाची पूजा करण्याचा प्रकार आपल्याला शास्त्राने सांगितला. आता अग्निनारायणाच्या ठिकाणी भगवंताची पूजा मला करायची आहे, अग्नीच्या ठिकाणी कशी पूजा करता? सूर्यनारायणाला पूजा समर्पण करण्याकरता जसा मला वेदाचा अभ्यास करावा लागला अग्नीची पूजा, तिथे वेगळा प्रकार आहे. आपण पांडुरंगाला स्नान घालण्याकरता गंगेच्या यमुनेच्या म्हणत म्हणत देवाला पांडुरंगाला आपण पाणी समर्पण करू शकतो, अग्निनारायणाला पांडुरंग म्हणून त्याची पूजा करत असताना तिथं पाणी ओतून चालणार आहे का? पाणी ओतल्याने त्याचा जर नाश होणार असेल तर तो नाश म्हणजे एक प्रकारचा अपमान आहे. मग तिथं पूजा करायची ती कशी करावी? तर सूर्य तु विद्या त्रय्या हविषा अग्नव यजेतमाम, अग्नीमध्ये हवीरद्रव्याचं समर्पण करणं हीच भगवंताची पूजा आहे असं भगवंतानी भागवतामध्ये शिकवलेलं आहे, बरं का? आतिथ्येन तु विप्राग्रे, एखादा श्रेष्ठ वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण पाहिल्याच्या नंतर त्याच्या ठिकाणी देवाची पूजा जर करायची असेल तर अतिथीप्रमाणे त्याचा सन्मान करावा, ही त्याच्या ठिकाणी देवाची पूजा होते अशा पद्धतीचा विचार आहे. हा गोष अंग यवसादिना, गायीच्या ठिकाणी कशी पूजा करावी त्याचा विचार सांगितला. वैष्णवे बंधू सत्कृत्या, वैष्णवाच्या ठिकाणी देवाची पूजा कशी करावी? वैष्णव आपल्या घरी आल्याच्या नंतर, म्हणजे एखादा भगवत भक्त सज्जन संत महात्मा आपल्या घरी आल्याच्या नंतर आपला सख्खा प्रेमाचा भाऊ आपल्या घरी आल्यावर जसा आनंद होतो हे सगळं लक्षात घ्यायचं, बरं का? सख्खा असावा, प्रेमाचाही असावा, नाहीतर सख्खे भाऊ पक्के वैरी, असला भाऊ घरी आल्याच्या नंतर माणसाला आनंद होत नाही. आपला भाऊ असावा, सख्खा असावा, प्रेमाचा असावा, आस्थेचा असावा, आणि तो भाऊ घरी आल्याच्या नंतर आपल्याला जो आनंद होतो त्या आनंदात आपण त्या भावाचा जसा सन्मान करतो की नाही? बऱ्याच दिवसांनी घरी आलेल्या त्या भावाला पाहिल्याच्या नंतर आपल्याला आनंद होतो,
विदुर काका हे कौरव पांडवाचं युद्ध ठरल्याच्या नंतर विदुर काका तीर्थयात्रेला निघून गेले आणि तीर्थयात्रेला निघून गेलेले विदुर काका कौरव पांडवाचं युद्ध संपलं, कौरव संपले, पांडवाचं राज्य सुरू झालं. धृतराष्ट्र आणि गांधारीला धर्मराज सांभाळायला लागले. त्यांची 100 मुलं सगळीच्या सगळी मेल्याच्या नंतर पुतण्यांनी सांभाळावं लागतं म्हणून धर्मराज त्यांना सांभाळायला लागले. असे धर्मराज धृतराष्ट्राला आणि गांधारीला सांभाळत असताना विदुर काकाच्या मनात विचार आला, माझे बंधू आहेत धृतराष्ट्र, 100 च्या 100 मुलं मेलेली आहेत, ज्यांना त्रास दिला अशा पुतण्याच्या तुकड्यावर ते जगायला लागलेले आहेत, तेव्हा ते अपमानित जगणं त्यांनी जगू नये आणि त्यांचं कल्याण व्हावं याच्याकरता त्यांना काहीतरी उपदेश करण्याकरता आपल्याला गेलं पाहिजे असा विचार करून विदुर काका तीर्थयात्रा करता करता धृतराष्ट्र गांधारीच्या कल्याणाकरता त्यांना भेटायला आले. त्यांना भेटायला आल्याच्या नंतर मला हे सांगायचं आहे, विदुराचं जेव्हा आगमन होतं तेव्हा विदुरांना पाहिल्याबरोबर धृतराष्ट्राला विलक्षण आनंद झाला, गांधारीला विलक्षण आनंद झाला, कुंतीला विलक्षण आनंद झाला, धर्मराज वगैरे पांडवांना सगळ्याला आनंद झाला. सगळे विदुर काकाच्या भोवताली बसून विदुर काकांना विचारत होते, बोलत होते, काका बरे आहात ना, प्रकृती बरी आहे ना. धृतराष्ट्र म्हणतात, विदुरा बरायस ना. गांधारी म्हणते, विदुर भाऊजी बरे आहात ना. कुंती माता विचारते, तुमचं बरं चाललंय ना, इतके दिवस तुम्ही आम्हाला सोडून निघून गेला होता, आमची तुम्हाला कधी आठवण येते का वगैरे वगैरे सगळा विचार विचारणं जे चाललं होतं की नाही, याला म्हणतात बंधू सत्कार. बंधू सन्मान कसा असतो, आपला सख्खा भाऊ, प्रेमाचा भाऊ, बऱ्याच दिवसानंतर भेटल्याच्या नंतर मनुष्याची त्याच्याबद्दलची प्रेमाची उत्कट भावना दाटून येऊन मनुष्य जसा त्याचा सन्मान करायला लागतो, त्याला जवळजवळ करायला लागतो, त्याला आलिंगन द्यायला लागतो, त्याच्या अंगाला अंग घासायला लागतो, त्याच्या डोक्यावरून अंगावरून हात फिरवायला लागतो, हा जसा प्रकार असावा तसा वैष्णवाचा सन्मान करण्याच्या भावनेनं मनुष्यानं वैष्णवाच्या ठिकाणी देवाची पूजा करण्याच्या भावनेनं तसा वैष्णवाचा भावाप्रमाणे सन्मान करणं हा वैष्णवाच्या ठिकाणी भगवंताच्या पूजेचा प्रकार सांगितला. वैष्णवे बंधु सत्कृत्या, बरं का, सूर्या हा अग्निः, ब्राह्मण हा गाव, हा वैष्णव हा खम. आकाशाच्या ठिकाणी भगवंताची पूजा कशी करणार आहात, आकाश म्हणजे व्यापक असलेलं तत्व आहे, आकाशाच्या ठिकाणी परमात्म्याची पूजा कशी करायची, खे हृदिक हे ध्यान निष्ठया, शास्त्राने त्याचं चिंतन म्हणजे भागवतात भगवंतानी उद्धवाला सांगितलं आकाश म्हणजे व्यापक आकाशाकडे जाऊ नका, हृदिक हे आपल्या हृदयामध्ये असलेलं जे अंतराकाश आहे, आपल्या हृदयामध्ये असलेली जी पोकळी आहे, आपल्या हृदयामध्ये असलेलं जे एक लहान सूक्ष्म असं स्थान शास्त्राने आपल्याला सांगितलेलं आहे, ते स्थान किती सूक्ष्म आहे याचा विचार सांगत असताना उपनिषदाने असा विचार सांगितला, निवार शुकवत तन्वी, बरं का, आपल्या हृदयामध्ये असलेलं जे आकाश आहे ते गवताच्या काडीच्या टोकाप्रमाणे सूक्ष्म असलेली एक पोकळी हृदयामध्ये आहे, त्या पोकळीच्या ठिकाणी परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे. हृदिक हे ध्यान निष्ठया, हृदयाकाशाच्या ठिकाणी परमात्म्याचं चिंतन करणं, बरं का. हां, ते उपनिषदाने असं चिंतन त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आपल्याला पाहायला सापडतं. पहा, दहरम पुंडरीकम वेश्म तस्मिन यदंतः सोन्वेष्टव्यः स विजिज्ञासितव्यः अस्मिन ब्रह्मपुरे. हां, इथून सुरुवात आहे शास्त्राची. यदिदमस्मिन ब्रह्मपुरे, हे शरीर म्हणजे परब्रह्माचं राहण्याचं नगर आहे, ब्रह्मपुर आहे, पुर म्हणजे नगर, गाव. आणि कोणाचं हे नगर आहे, ब्रह्माचं, परब्रह्माचं राहण्याचं शरीर हे गाव आहे. अस्मिन ब्रह्मपुरे दहरम पुंडरीकम वेक्ष्म, एक लहानसं कमळाच्या आकाराचं घर आहे, ते हृदयकमल, हृदयकमल रूपी घर आहे. तस्मिन यदंतः, त्याच्या आत पोकळीच्या रूपात असणारा सह अन्वेष्टव्यः स विजिज्ञासितव्यः, त्याला शोधा, त्याचं ज्ञान संपादन करा, त्याच्या ठिकाणी परमात्मा ही भावना ठेवून त्याची उपासना करा, अशी ध्यान निष्ठा धारण करणं, अंतराकाशामध्ये परमात्म्याचं ध्यान करणं, याला काय म्हणायचं, आकाशाच्या ठिकाणी परमात्म्याची पूजा करणं. मी कशाकरता हे बोललो, आपण 8 प्रकारची प्रतिमा निर्माण करतो त्या ठिकाणी जी पूजा समर्पित होते ती एकाच पद्धतीची असू शकते, कारण 8 प्रकारची द्रव्य वेगळी घेतलेली आहेत पण त्याची प्रतिमा मात्र एकाचीच केलेली आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी समर्पित होणारा पूजा प्रकार एकसारखा असू शकतो. पण सूर्य, अग्नी, ब्राह्मण, गाय, वैष्णव, आकाश, पाणी या ठिकाणी आपण भगवंताची जेव्हा पूजा समर्पित करतो ना, तेव्हा या पदार्थांची प्रतिमा करा असं कुठेही सांगितलेलं नसून हेच पदार्थ पहा, पण यांच्या ठिकाणी परमात्म्याची भावना करा, यांच्या ठिकाणी परमात्मा पहा, यांच्या ठिकाणी परमात्मा जाणा, हे परमात्म्याच्याशिवाय वेगळे पदार्थ नाहीत इथपर्यंत पोहोचा,
आणि त्याची पूजा करा. ती पूजा करण्याचा वेगळा वेगळा प्रकार आपल्याला शास्त्रानं सांगितलेला पाहायला सापडतो. अशी एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची पूजा आपल्याला शास्त्रानं सांगितलेली आहे. याच्याशिवाय संताच्या वाङ्मयाचा जर आपण अभ्यास केला तर तुकाराम महाराजांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे, आपल्याला हेची विष्णूची महापूजा. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, एका भंगात सांगतात, मी तुम्हाला सांगतो हीच भगवान महाविष्णूची महापूजा आहे, अनुभव नाही दुजा. दुसरा भावच तुम्ही धरू नका, दुसरा भाव धरूच नका. मी सांगतो ही भगवंताची पूजा आहे हेच निश्चित लक्षात घ्या. कोणती विष्णूची पूजा आहे? भगवंताची महापूजा, महाविष्णूची महापूजा. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलेली पूजा ती कशा कशा पद्धतीचे महाराज त्याचं वर्णन करतात. स्वामी काज, गुरुभक्ती, पितृवचन, सेवापती, हेच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा, असं तुकाराम महाराजांनी तिथं वर्णन केलं. बरं का? हां, सत्य बोले मुखे दुखवे आणि काच्या दुखे वगैरे वगैरे, हेच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळं, हेच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. दुसरी भावना नाही, दुसरा भाव तुम्ही धरू नका. मी तुम्हाला सांगतो ही विष्णूची महापूजा आहे हीच भावना करून अशा अशा पद्धतीच्या गोष्टी करत राहा, याच्यातून तुम्हाला भगवंताची महापूजा साधेल. काय काय करावं लागतं? तुकाराम महाराजांनी तिथं सांगितलं, स्वामी काज. एखादा जर सेवक असेल तर त्या सेवकानं मालकानं सांगितलेलं काम इमाने इद्वारे प्रामाणिकपणानं जर केलं त्याला ती विष्णूची महापूजा झाली, त्याला दुसरं करायची काही गरज नाही. स्वामी काज, देवा आपल्या मालकाचं काम करावं, मालकाचं काम करणं हीच भगवंताची पूजा. मारुतीरायांनी रामचंद्र प्रभूंनी सांगितलेलं काम करावं, सेवके करावे सांगितले काम. तुकाराम महाराज सांगतात सेवकाचं काम काय? सांगितलेलं काम करायचं. मालकांनी सांगितलेल्या कामाच्या बद्दल हो तू करत बसायचं नाही, हे असं नाही तसं नाही म्हणत बसायचं नाही. त्यांना ते सेवकाचा धर्म पाळण्याच्या दृष्टीनं मालकाचं काम करणं, याच्यात महापूजा घडते भगवंताची, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. स्वामी काज, गुरुभक्ती. एखादा जर शिष्य असेल तर त्यानं काय करावं? सद्गुरूची सेवा करावी, गुरुची भक्ती करावी. गुरुच्या संबंधानं आपल्या अंतःकरणामध्ये परब्रह्मही भाव आपल्याकडे सांगितलंच आहे ना. गुरुच्याबद्दल वर्णन करताना आपल्याला सगळ्याला पाठ असलेला, गुरुला नमस्कार करत असताना आपण सगळे एक श्लोक म्हणतो बघा, कोणता म्हणतो? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी गुरु महाराजाला नमस्कार करतो, त्या गुरु महाराजाला माझा नमस्कार असो. कसे आहेत ते गुरु महाराज? त्यांचं वर्णन करत असताना त्यांना पहिल्यांदा ब्रह्मा विष्णू महेश अशा सगुण ब्रह्माच्या रूपातही पाहिलं आणि साक्षात परब्रह्म म्हणून निर्गुण ब्रह्माच्या रूपातही त्यांना पाहिलं. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती पुरविती आरती शिष्याची या, असं ज्ञानोबारायांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे. सद्गुरुनाथ म्हणजे साक्षात परब्रह्म हे वर्णन अनेक ठिकाणी आहे. मग ते गुरु साक्षात परब्रह्म हे पाहत असताना गुरु महाराजाच्या बद्दलच्या भावना वेगळ्या वेगळ्या कशा सांगितल्या? गुरुर्ब्रह्मा, गुरुदेवाला ब्रह्मदेव म्हणा, गुरुर्विष्णू, गुरुदेव म्हणजे साक्षात भगवान महाविष्णू आहेत, आणि गुरुर्देव महेश्वर, हा गुरुदेव म्हणजे साक्षात भगवान शंकर आहेत. या भावना आपल्याला करायला सांगितल्या की नाही? विचार करा ना, ब्रह्मा विष्णू महेशाचं जे काम आहे ते गुरुकडून घडत राहतं. ब्रह्मदेवाचं काम गुरु महाराज करतात, विष्णूचं काम गुरु महाराज करतात शिष्याच्या करता, आणि शंकराचं काम सुद्धा गुरु महाराजाच्याकडून शिष्याच्या करता घडत राहतं. म्हणून त्यांना ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं, उगीच म्हणायचं नाही. ब्रह्मदेवाचं काम काय? जगाची उत्पत्ती करणं. आपला देह निर्माण झाला, कोणी निर्माण केला? ब्रह्मदेवाने निर्माण केला. आपल्या देहाचं संगोपन होतं, देह सांभाळला जातो, हा देह सांभाळण्याचं काम कोणाकडं? भगवान महाविष्णूकडं. आणि काही काल सांभाळणं झाल्याच्या नंतर या देहाचा विलय करावा लागतो, संहार करावा लागतो. ही संहाराची प्रक्रिया कोणाकडं? भगवान शंकराकडं, असं आपल्याकडे चिंतन सांगितलं जातं. उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव आहे, सांभाळ करणारा भगवान महाविष्णू आहे, आणि संहाराचं काम करणारं जे भगवत तत्व आहे त्याचं नाव आपल्याकडं भगवान शंकर रुद्र असं पाहायला सापडतं. मग गुरु महाराजाच्या बाबतीत जर विचार आपण केला तर गुरु महाराज शिष्याच्या करता ब्रह्मदेवाचंही काम करतात, विष्णूचंही काम करतात, आणि शंकराचंही काम करतात. म्हणजे काय करतात? जन्मही देतात, सांभाळही करतात, संहारही करतात. कसं कसं आहे? जन्म देण्याचं काम गुरु महाराजांनी कसं केलं त्याचा जर विचार आपण केला तर ज्ञान देऊन नवीन जन्म घडवण्याचं काम कोण करतो? सद्गुरू करतात. आपला जन्म माता पित्याच्या पासून जो झाला तो एकच जन्म आहे असं समजायचं कारण नाही. कसं आहे बघा, ब्राह्मण वगैरे लोकांचे द्विज म्हणतात, पा द्विज म्हणजे दोनदा जन्मणारा,
तो दोनदा जन्मला म्हणजे काय झालं, एकदा माता पित्यापासून त्याचा जन्म झाला, त्याच्यानंतर उपनयन नावाचा संस्कार जो झाला त्या संस्काराच्या योगाने त्याला द्विजत्वा दुसरा जन्म त्याचा झाला. द्वितीयस्मिन जन्मनी आचार्य पिता सावित्री माता शास्त्रांनी वर्णन केलं. हा दुसरा जन्म होत असताना आपल्याला गायत्री मंत्राचा उपदेश करणारा जो सद्गुरू आहे तोच आपला बाप ठरतो. त्याच्यानंतर आपल्याला जो गायत्री मंत्र दिला गेला त्या गायत्री मंत्राच्या योगानेच आपल्याला नवीन देह प्राप्त झाल्यासारखी स्थिती व्हायला लागली संस्काराच्या योगानं. म्हणून ती सावित्री तो गायत्री मंत्र आपली माता ठरायला लागला. हे चिंतन आहे. ते गायत्री मंत्राला माता माना, सद्गुरूला पिता माना आणि त्यांच्यापासून या संस्काराच्या योगानं माझा दुसरा जन्म झाला असं म्हणा, असं जर शास्त्र आपल्याला शिकवत असेल तर सद्गुरूच्या कृपेनं ज्या दिवशी ज्ञान झालं त्या दिवशी आपला दुसरा जन्म झाला असं म्हणायला हरकत नाही. ते चांगदेवाचं चरित्र ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्ये चांगदेवाचं प्रकरण येतं ना, ते चांगदेव 1400 वर्ष जगले असं त्यांच्याबद्दलचं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्ये आहे. 1400 वर्षाचे तप्ती तिरवासी येऊन चांगदेव लागती चरणासी वगैरे वगैरे ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रात वर्णन येतं. ते 1400 वर्ष जगलेले चांगदेव, ऐका मी हे कशाकरता सांगतो, 1400 वर्ष जगलेल्या चांगदेवांना भगवंताचा बोध झाला नाही. ज्या दिवशी 12 वर्षाच्या मुक्ताबाईचा गुरुप्रसाद त्यांच्यावर झाला आणि मुक्ताबाईच्या कृपेनं त्यांना ज्ञान झालं त्या दिवशी चांगदेवाच्या मुखामध्ये निळोबाऱ्याने शब्द घातले. चांगदेव म्हणे, आज जन्म आलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. मी आज मुक्ताईचा गुरुपुत्र झालो, मुक्ताईच्या कृपेनं मला भगवंताचा बोध झाला आणि परमात्म्याचा बोध मुक्ताबाईच्या कृपेनं झालेला असल्यामुळं त्या मुक्ताबाईपासून आज माझा पहिल्यांदा जन्म झाला. हे कोण म्हणतं? 1400 वर्षापूर्वी जो जन्माला आला तो महात्मा म्हणतो आजीची जन्म आलो, आजच जन्माला आलो. हा जो जन्म आहे की नाही, हा जन्म कोणी घडवला? सद्गुरूंनी हा जन्म घडवला. म्हणून जन्म देणारे असल्यामुळं गुरुर ब्रह्मा हे गुरुदेवाचं वर्णन अगदी यथार्थ आहे. गुरुर विष्णू आपल्या सांभाळाचं काम करणारे देवतेला विष्णू म्हणतात. मग आता गुरुदेव कशाचा सांभाळ करत? ज्याला जन्म दिला त्याला सांभाळावं लागतं. जो देह ब्रह्मदेवाने निर्माण केला त्या देहाला सांभाळण्याचं काम जर भगवान महाविष्णूचं असेल तर ब्रह्मदेव होऊन सद्गुरुनाथाने ज्ञानरूपी जन्म जो आपला घडवला ते ज्ञान आपल्या ठिकाणी टिकवायचं काम तरी कोण करतो? आपल्याला ज्ञान सद्गुरूंनीच द्यायचं असतं आणि दिलेलं ज्ञान आपल्या ठिकाणी टिकवण्याचं कामसुद्धा सद्गुरूच करतात. कारण ज्ञान झालं म्हणजे लगेच ते ज्ञान तुमच्या ठिकाणी पक्केपणानं बिंबून राहील असं नाही. त्या ज्ञानामध्ये असंभावना, विपरीत भावना, वेदांतामध्ये याचा विस्तारानं विचार पाहायला सापडतो बरं का. हे असं कसं असेल? गुरुजींनी सांगितलेल्या ज्ञानाच्या वर विचार करत असताना, चिंतन करताना माणूस असा विचार करू शकतो, असं कसं असेल, असं कसं असेल म्हणलं की ही झाली असंभावना आणि हे असं नाहीच आहे असं वाटायला लागलं की मग विपरीत भावना. बघा, सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं असतं तत्त्वमसी, तो साक्षात परब्रह्म आहेस, तुझ्यामध्ये देवामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही. देवचि बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्ही भगवद्रूप आहात, परमात्मस्वरूप आहात असं सद्गुरू आपल्या साधकाला सांगतात. त्या साधकाला पटतं ना. गुरुजीचं जेव्हा प्रवचन चालू असतं तेव्हा ते प्रवचन ऐकत असताना सद्गुरूचं प्रवचन ऐकताना शिष्याला पटतं, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, त्याला पटतं. ते गुरुजी प्रत्येक वेळेला त्याला ठासून सांगत असतात, घटवून सांगत असतात, वेगळी वेगळी उदाहरणं देऊन सांगत असतात, त्याच्यामुळं प्रवचन ऐकेपर्यंत पटतं. अगदी बरोबर आहे, हे म्हणतात ते बरोबर आहे. मी खराच देव आहे, देवामध्ये माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही. सच्चिदानंद रूपता देवाच्या ठिकाणी जशी आहे तशीच सच्चिदानंद रूपता माझ्या ठिकाणी असल्यामुळं देवांनी एकच आहोत हे पटायला लागतं. पण प्रवचन संपलं आणि उठून आपण घरी चाललो, घरी जाऊन बसून विचार करायची गरज नाही. इथून जायला घराला घराचा रस्ता धरल्यावर रस्त्यानं जाता जाता सुद्धा आपला विकल्प सुरू होतो. असं कसं असेल? गुरुजींनी सांगितलं खरं, ते म्हणाले मला तू ब्रह्मरूप आहेस, मला पटलंही होत, आपण मी कसा ब्रह्म असेन? कहा राजा भोज, कहा गंगुतेली, कुठं राजा कुठं इंद्राचा ऐरावत, कुठं श्यामभट्टाची तट्टाणी, त्यांचं कुठं, देवाचं कुठं, माझं कुठं, काय कुठली बरोबरी, मला देवरूपता कशी असू शकेल असं माणसाला विकल्पानं वाटायला लागतं. मग हे विक ऐकलं काय होतं, गुरुजींनी सांगितलं काय होतं, काय बिंबवलं होतं याचा विचार जर केला तर तू ब्रह्मरूप आहेस हे बिंबवलं होतं ना, म्हणजे ज्ञान दिलं होतं. पण ते ज्ञान टिकलं का? टिकलं नाही. घरी जाताना विकल्प सुरू झाला,
मी कसा देव असेन, मी कसा देव असेन, मला सगळे क्लेश अनुभवावे लागतात, त्याला एकही क्लेश नाही. मला अविद्या आहे, त्याला अविद्या नाही. मला अस्मिता आहे, त्याला अस्मिता नाही. मला रागद्वेष आहेत, त्याला रागद्वेष नाही. मला अभिनिवेश म्हणजे मरणाचं भय आहे, परमेश्वराला मरणाचं भय नाही. मग मी तो असे परस्पर विरुद्ध धर्माचे जर असू तर आमच्यामध्ये एकरूपता कसली आली, काय सांगितलं गुरुजीने आणि तिथं मला कसं पटलं, असा विकल्प मनुष्याच्या अंतःकरणात जर सुरू झाला तर याला शास्त्राने असंभावना म्हणलं. असंभावना आणि विपरीत भावना कशी असते, मग असा विकल्प सुरू झाल्याच्या नंतर मी देव कसा असू शकेन हा विचार करता करता शेवटी मनुष्य म्हणायला लागतो की नाही बाबा, त्यांनी जे सांगितलं ते मला काही पटत नाही, गुरुजीचं मला पटत नाही. माझे गुरुजी आहेत, गोष्ट खरी आहे, मला त्यांच्याविषयी आदर आहे, बरोबर आहे, ते मोठे आहेत हेही खरं आहे, पण त्यांनी मला जे सांगायचा प्रयत्न केला नाही, कुठंतरी काहीतरी घोटाळ्याचं मला सांगितलं ते. नाही नाही नाही, मी देव नाहीच आहे, मी देव नाहीच आहे. आत्तापर्यंत काय वाटत होतं, असं कसं असेल वाटत होतं, आणि आता काय वाटायला लागलं, नाही नाही मी देव नाहीच आहे वाटायला लागलं. मी देव कसा असू शकेन ही शंका जोपर्यंत होती तोपर्यंत ती असंभावना. संभावना म्हणजे असं संभवतं असं म्हणणं, आणि असंभावना म्हणजे असं संभवू शकत नाही असं म्हणणं. आणि विपरीत भावना घडायला लागली म्हणजे काय, नाही नाही ते म्हणाले तू ब्रह्मरूप आहेस म्हणून, पण मी ब्रह्मरूप नाहीच आहे असं मनुष्याला वाटायला लागतं. हे कधी वाटायला लागलं हो, ज्ञान झाल्याच्या नंतर. गुरुजींनी तासभर प्रवचन करून तू ब्रह्मरूप आहेस हे पटवून दिल्याच्या नंतर थोडा वेळ वाटलं की असं कसं असेल, नंतर वाटायला असं नाहीच आहे. ह्याला असंभावना आणि विपरीत भावना म्हणतात. हे कशाकरता सांगितलं मी, या असंभावना विपरीत भावना मनुष्याच्या अंतःकरणात निर्माण झाल्या की आपला जो ज्ञानाने जन्म झाला आहे, आपल्याला जे ज्ञान झालं आहे ते ज्ञान आपल्या ठिकाणी टिकू शकत नाही. असंभावना ज्ञान टिकू देत नाही. मनुष्याच्या अंतःकरणात निर्माण होणारी विपरीत भावना त्याचं ज्ञान टिकू देत नाही, ते ज्ञान खाऊन टाकतं. लगेच ज्ञानापासून मनुष्य वेगळा होतो, बाजूला पडतो, असं होऊ शकतं. असं होऊ शकतं. ज्ञानाच्या नंतर सुद्धा, प्रत्यक्ष ज्ञान झाल्याच्या नंतर सुद्धा शंका निर्माण होऊ शकतात. प्रत्यक्ष ज्ञान झाल्याच्या नंतर सुद्धा विपरीत भावना निर्माण होऊ शकतात. वेदांतात याच्याकरता एक उदाहरण सांगितलंय. एक राजा होता, त्या राजाच्याकडे एक प्रधान होता. त्या उदाहरणामध्ये त्या प्रधानाचं नाव भर्छू असं सांगितलंय. भर्छू नावाचा एक प्रधान होता राजाच्याकडे. राजाचा तो प्रधान असल्यामुळं, चांगला राजाच्या विषय असल्यामुळं राजाचा त्या प्रधानावर चांगला विश्वास होता. प्रधान म्हणेल ते राजा ऐकत होता, आणि बाकीची जी मंत्रिमंडळातली माणसं होती त्यांना तो प्रधान सहन होत नव्हता. त्यांना वाटायचं की बाबा आम्ही असे मंत्रीच आहोत ना, हा जसा या राजाचा मंत्री तसे आम्ही सुद्धा मंत्री, राजाने याचं जसं ऐकावं तसं आमचं ऐकलं पाहिजे ना, पण राजा आमचं ऐकत नाही, याचंच ऐकतो. मग काय करा, याला राजापासून बाजूला करा. कसा बाजूला करायचा, त्याच्याकरता त्यांनी मग थोडीशी अशी शक्कल लढवली आणि विचार करून असं ठरवलं. त्यांनी राजाला एका ऋषी येऊन सांगितलं, राजेसाहेब असं झालं आहे म्हणे, काय आपल्या भागामध्ये राज्यामध्ये अमुक एका ठिकाणी सगळे लोक असे बंड करायला लागलेत, ते बंड शांत करण्याकरता कोणीतरी तिकडे गेलं पाहिजे, मंत्रिमंडळातल्या कोणाला तरी तिकडे पाठवा, सगळ्याला समजून सांगा त्या लोकांना, आणि त्यांना शांत राहायला सांगा, आंदोलनं फार चालली आहेत तिकडं, थोडं शांत राहायला सांगा. राजा म्हणाला ठीक आहे, कोण जाणार सांगा. या सगळ्यांनी काय केलं, तिकडं बंड उपस्थित केलंच होतं, आणि हे बंड शांत करण्याकरता भर्छूला पाठवायचं ठरवलं. सगळ्यांनी सांगितलं तुमचं याच्यावर प्रेम आहे ना, आमच्यापेक्षा हुशार आहे ना, आम्ही कोणी तिथं जाऊन उपयोग होणार नाही असं आम्हाला वाटतं, म्हणून याला तुम्ही तिकडं पाठवा, हा तिथं जाऊन ते बंड शांत करून येईल म्हण. असं सांगितल्याच्यानंतर राजाने त्या भर्छूला बोलावलं, सांगितलं असं असं आहे रे म्हणे, आपल्या त्या भागामध्ये असं थोडंसं लोकांचा असंतोष आहे, काही लोकांनी आंदोलनं उभी केलेली आहेत, तेव्हा तिथं जाऊन तुला काही बोलता येईल का. भर्छू म्हणाला जातो ना, तुमचं म्हणणं मांडतो, तुमचं त्या लोकाला समजावून सांगतो, सगळं करतो, शांत करून येतो म्हण. नाही फार संतप्त जमाव आहे, तेव्हा तिथं गेल्याच्यानंतर काही अनर्थ झाला तर. भर्छूनं सांगितलं काही अनर्थ झाला तरी मी पाहून घेतो म्हण. बोलू नका, काही अनर्थ झाला तरी मी पाहून घेतो असं सांगितलं. भर्छू तिकडं निघून गेला, ते बंड शांत करण्याकरता भर्छू तिथं गेला, आणि या लोकांनी काय केलं होतं, बाकीच्या मंत्रिमंडळातल्या लोकांनी तिथं गेल्याच्या नंतर या भर्छूला मारहाण व्हावी अशी व्यवस्था केली होती. त्याला लोकांनी खूप बेदम मारला, मारला तो तिथून पळाला, ते बंड शांत झालं, हा भर्छू तिथून निघून गेला, बंड शांत झालं, आणि भर्छू तिथून गायब झाल्याच्या नंतर
या बाकीच्या मंत्री लोकांनी राजाला येऊन सांगितलं म्हणजे सरकार वर्षी तिथे गेला होता, फार चांगलं झालं, लोक शांत झाले, बंड शांत झाले, आता आंदोलन नाही आहे तिथं, सगळं चांगलं झालं. पण एक गोष्ट वाईट झाली म्हणे, काय? भरचू मरण पावला म्हणे. लोकांनी संतप्त जमावाने त्याला मारहाण केली, त्याच्यामध्ये तो मरण पावला. आता तो मरण पावला म्हणला, राजाला दुःख झालं. पण दुःख किती दिवस करत बसायचं, राज्यशासन बघायचं आहे म्हणून राजा भरचूचं विस्मरण धारण करून आपल्या कामाला लागला. कालांतरानं या लोकांच्या लक्षात आलं की भरचू मेला नसून जिवंत आहे. तो अरण्यवासी झालाय, जंगलात राहायला लागलाय, वैराग्य झालंय त्याला, आणि तो असा एखाद्या साधूप्रमाणे जंगलामध्ये इकडे तिकडे फिरताना लोकांना दिसतोय, काही मार्गदर्शन करतोय लोकांना, हे या सगळ्या बाकीच्या लोकांना लक्षात आल्यानंतर हे विचार करायला लागले. राजा जर शिकारीला गेला, जंगलात गेल्यानंतर त्याला भरचू जर दिसला, आणि भरचू प्रत्यक्ष दिसल्याच्या नंतर राजा आपल्याबद्दल काय म्हण राजाचं होईल? भरचू जिवंत असताना आपण तो मेला म्हणून राजाला सांगितलंय, आता काय करा? असा विचार आल्याच्या नंतर या लोकांनी राजाला येऊन सांगितलं म्हणजे, राजा एक नवीन ऐकलं हो, काय भरचू भूत झाला म्हणे, जंगलामध्ये तो फिरायला लागला म्हणे, पूर्वीच्याच रूपात लोकांना भेटतो म्हणे, असं लोकांनी त्याला भरवून ठेवलं. त्याच्यामुळं काय झालं, राजा शिकारीला गेला एका दिवशी, आणि शिकारीला गेला असताना राजाच्या समोरून हा भरचू प्रत्यक्ष, साधू झालेला भरचू राजाच्या समोरून प्रत्यक्ष जात होता. पण भरचू प्रत्यक्ष जात असताना, राजाच्या डोळ्याला तो प्रत्यक्ष दिसत असताना, या लोकांनी बुद्धिभेद केल्यामुळं राजाला काय वाटायला लागलं, हा कोण आहे? हा भरचू नसून हे भरचूचं भूत आहे. असं कसं असेल? भरचू जर मेला तर तो मला दिसू कसा शकतो? असा विचार केल्याच्या नंतर काय वाटलं? असंभावना. पाहतो प्रत्यक्ष भरचूला, भरचूचं प्रत्यक्ष ज्ञान होतं राजाला, पण वाटतं असं कसं असेल, तो मेला तर पुन्हा कसा दिसू शकतो? असंभावना आली. आणि नंतर लगेच वाटलं, हां, मला बाकीच्या मंत्र्यांनी सांगून ठेवलं आहे तो भूत झाला, हे भरचू नाही बाबा, हे भरचूचं भूतच आहे. पाहतो प्रत्यक्ष भरचूला आणि भरचूचं भूत म्हणतो, ही विपरीत भावना. प्रत्यक्ष ज्ञानाच्या नंतरसुद्धा असंभावना, विपरीत भावना येऊ शकतात, याच्याकरता हे उदाहरण आपल्याला सांगितले शास्त्राने, बरं का? राजाने भरचूला प्रत्यक्ष पाहिलं, पण प्रत्यक्ष पाहूनसुद्धा असंभावना आली, प्रत्यक्ष पाहूनसुद्धा विपरीत भावना आली. तसं सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं असतं, तू साक्षात परब्रह्म आहेस, देवातन तुझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही, पण लगेच वाटतं आपल्याला प्रवचन संपलं, असं कसं असेल? नंतर वाटायला लागतं, असं नाहीच आहे, मी जीवच आहे आणि देव तो देवच आहे. अशी भावना जर मनुष्याला निर्माण व्हायला लागली तर ही असंभावना, विपरीत भावना निर्माण झाली म्हणा. आणि ही असंभावना, ही विपरीत भावना मनुष्याला झालेलं ज्ञान मनुष्याच्या ठिकाणी टिकू देत नाही, टिकू देत नाही. मग हे ज्ञान टिकवण्याकरता गुरुला काय करावं लागतं? असंभावना काढा, विपरीत भावना काढा. कारण काय, गुरुजींनी उपदेश केला, साधकाला ते पटलं, असं गुरुजीला लक्षात आल्यावर साधकांनी हे गुरुजींनी प्रवचन थांबवलं. पण साधक दुसऱ्या दिवशी जेव्हा येतो गुरुजीच्या समोर आणि प्रश्नार्थक मुद्रेनं गुरुजीच्याकडे पाहायला लागतो, तेव्हा गुरुजीच्या लक्षात आलेलं असतं, काल सांगितलेलं याला पटलेलं दिसत नाही, याच्या डोक्यात काहीतरी उलटसुलटं परत घुसलेलं आहे. मग ते काढा, त्याच्या डोक्यातलं उलटसुलटं काढा, शंका काढा, असंभावना काढा, विपरीत भावना काढा. त्याच्याकरता पुन्हा पुन्हा गुरुजीला त्याला मार्गदर्शन करण्याची गरज पडते. म्हणून उपनिषदामध्ये सुद्धा, छांदोग्य उपनिषदामध्ये तत्त्वमसी या महावाक्याचा जो उपदेश उद्दालक ऋषींनी त्यांच्या श्वेतकेतू नावाच्या मुलाला केला, तो एकदा नाही 9 वेळेला केला. एकदा उपदेश केला, त्याला पटलं, काही उदाहरणाने त्याचा बोध केला, त्याला पटलं, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा तो येतो श्वेतकेतू गुरुजीसमोर बसतो, तेव्हा त्याची प्रश्नार्थक मुद्रा पाहिली की गुरुजी दुसरं उदाहरण सांगून त्याला परत समजून द्यायला लागतात. असं 9 वेळेला करावं लागलं, तेव्हा त्याचं ज्ञान दृढ झालं. ही असंभावना आणि विपरीत भावना जे आपलं ज्ञान टिकू देत नाहीत, त्या घालवण्याकरता पुन्हा पुन्हा उपदेश करून आपला ज्ञानाने घडवलेला नवा जन्म तो सांभाळण्याचं काम कोणी केलं? सद्गुरूने केलं. म्हणून गुरुर विष्णू असं गुरुदेवाच्या बद्दल वर्णन केलेलं आपल्याला पाहायला सापडतं. ज्ञान देऊन नवीन जन्म घडवला म्हणून ब्रह्मा म्हणा. ज्ञान दिलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्याचं काम सद्गुरूंनी पुन्हा पुन्हा उपदेश करून केलं म्हणून गुरुर विष्णू म्हणा. आता शंकराचं काम काय? संहाराचं काम शंकराचं. भगवान शंकर संहार करतात, संहाराचं काम शंकराचं. मग गुरुर्देव महेश्वर हा गुरुदेवाला जर महेश्वर म्हणलं आणि ते जर संहार करायला लागले, गुरुजवळ जाईल कोण? गेलं की मरण आहे. मग जायचं कशाला गुरुजवळ? असा विचार माणसाला येऊ शकतो, बरं का? पण सद्गुरुदेवाकडून होणारा संसारसुद्धा संहारसुद्धा असा
आपल्याला रूपकाच्या पद्धतीनं बघावा लागतो. त्यांनी दिलेला जन्म ज्ञानाच्या दृष्टीनं आहे हे रूपकानं पाहिलं, त्यांनी केलेला सांभाळ हा त्या ज्ञानाच्या जतनाच्या रूपाचा आहे हे रूपकानं जसं पाहिलं, तसं त्यांनी केलेला संहार जर आपल्याला विचारात घ्यायचा असेल तर आपल्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचा संहार सद्गुरुदेव करत असतात हे चिंतन आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि अज्ञानाला सुद्धा आपलं एक शरीर मानले बरं का. वेदांतामध्ये शरीराचा विचार करत असताना हाडा मासाचा गोळा असलेला हा जो देह आहे याला स्थूल देह म्हणतात. आपल्या ठिकाणी असणारी पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पंचप्राण, मन आणि बुद्धी या 17 तत्वाचा जो गठ्ठा या शरीरामध्ये राहतो या गठ्ठ्याला सूक्ष्मदेह म्हणतात. आणि या सूक्ष्मदेहाच्या पलीकडे कारण देह म्हणून ज्याची गणना आहे ते अज्ञान आहे. अज्ञान हे कारण देह आहे, त्या अज्ञानापासून ही 17 तत्व निर्माण होतात, ती सूक्ष्मदेहात येतात आणि त्याच्याकरता त्या सूक्ष्म शरीरामध्ये असणाऱ्या 17 तत्वांना राहून आपलं आपलं काम करण्याकरता एक हाडा मासाचा गोळा निर्माण करावा लागतो. म्हणून देवाने निर्माण केलेला हा जो देह आहे याला स्थूल देह म्हणतात. या स्थूल देहाचा नाश सद्गुरू करत नाहीत, आपल्या सूक्ष्म देहाचा नाशही सद्गुरू करत नाहीत. आपल्या ठिकाणी असणारा कारण देह म्हणजे आपली अविद्या, आपलं अज्ञान, त्या अज्ञानाचा नाश करण्याचं काम सद्गुरू करतात. म्हणून गुरुर्देवो महेश्वरः असं वर्णन केलं. त्यांना ब्रह्मदेवही म्हणलं, त्यांना विष्णूही म्हणलं आणि त्यांना भगवान शंकराच्या रूपातही पाहायला शास्त्राने सांगितलं. हे सोपाधिक रूपातलं वर्णन करून झाल्याच्या नंतर पुढं त्या श्लोकात म्हणले गुरुर्देवो महे गुरु साक्षात परब्रह्म, साक्षात परब्रह्म गुरुदेव आहेत असं त्यांचं वर्णन केलं. म्हणजे मी हे कशाकरता बोललो, तुकाराम महाराजांनी जी विष्णूची महापूजा आपल्याला सांगितलेली आहे ना, ती सेवकाच्या करता मालकाचं काम करणं ही विष्णूची महापूजा आणि शिष्याच्या करता गुरुभक्ती, सद्गुरूची सेवा करणं हीच एक प्रकारची विष्णूची महापूजा आहे. साधकाने दुसरं काही करायचंच नाही. आपल्या सद्गुरुनाथाच्या संबंधानं आस्थाबुद्धी आदरबुद्धी धरून त्यांची सगळ्या प्रकारची सेवा करावी हा प्रकार आहे. ज्ञानेश्वर महाराजासारखा गुरुभक्त जगात होणे नाही. ज्ञानोबारायांनी सद्गुरूची सेवा कशी केली, कशी करावी याच्याबद्दल ज्ञानेश्वर महाराजांनी जो विचार सांगितला आहे तो ऐकण्यासारखा आहे. आपण 13व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान लक्षणाचा विचार सांगत असताना आचार्योपासनम हे जे पद आहे गीतेतलं, त्या गीतेतल्या पदावर ज्ञानेश्वर महाराजांचं जे व्याख्यान आहे म्हणजे सद्गुरूची सेवा कशी करायची असते त्या संबंधानं ज्ञानेश्वर महाराजांनी केलेले जे व्याख्यान आहे 98व्या एका पदावर ज्ञानेश्वर महाराजांनी एवढं विस्ताराचं भाष्य दुसऱ्या कोणत्याही केलं नाही गीतेमध्ये. फक्त आचार्योपासन या पदाचं व्याख्यान करण्याकरता म्हणजे गुरुची सेवा कशी करायची असते ज्ञानोबर 98व्या खर्ची घालतात आणि त्या ओव्यातून ज्ञानेश्वर महाराजांनी सद्गुरु सेवेचा प्रकार सांगितला. तो कसा सांगितला, सगळी सद्गुरूच्या सेवेकरता लागणारी सामग्री मीच होणार आणि सद्गुरूला ती पुरवणारीसुद्धा मीच होणार. गुरुच्या समोर ताट मीच मांडणार, गुरुच्या ताटामध्ये अन्न मीच वाढणार, वाढलेलं अन्न मीच होणार आणि गुरुदेवाला ते अन्न सेवन करण्याची विनंतीसुद्धा मीच करणार. ही ज्ञानोबराची भावना बघा ना किती परापूजा. परापूजा म्हणजे अजून काय असतं, वाढलेलं मांडलेलं पान म्हणजे मीच आहे, माझ्या पानामध्ये वाढलेलं अन्नसुद्धा, समोरच्या पानामध्ये वाढलेलं अन्नसुद्धा मीच आहे आणि हे अन्न सेवन करा अशी विनंती करणारासुद्धा मीच आहे. काय अजून याच्यापेक्षा मोठी पूजा कोणती असते, मोठी सेवा कशी असते. ज्ञानेश्वर महाराजांनी अशा पद्धतीनं सगळी उपकरणं आणि ती उपकरणं सगळी पुरवणारा या दोन्ही रूपामध्ये स्वतःला पाहून सद्गुरूची सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि तो सगळा प्रयत्न सांगून झाल्याच्या नंतर पुन्हा शेवटी शेवटी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, शरीर असताना अशा पद्धतीची सद्गुरूची सेवा मी करणार आहे पण शरीर पडल्यानंतरही माझी सद्गुरूची सेवा थांबणार नाही हे सांगत असताना ज्ञानोबारायांनी सांगितलं, शरीर पडलं म्हणजे याच्यामध्ये असणारी पंचमहाभूतं पंचमहाभूतात विलीन होणार. हां, शरीर ज्याचे त्याचे समर्पिले असा प्रकार असतो. पंचमहाभूताचा हा गोळा आहे, पंचभूत एकत्रित झाली आणि त्याच्यातून हा देह निर्माण झाला. मग देह पडल्याच्या नंतर या देहातली पंचभूतं पंचमहाभूतामध्ये जेव्हा विलीन होतात तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, माझ्या शरीरातली पंचमहाभूतं मी अशाच ठिकाणी विलीन करेन की ज्या भूताच्या भागातून माझ्या सद्गुरूची सेवा घडत राहील. कसे ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं चिंतन आपल्यासमोर सांगतो. ई शरीरीची माती मेळवीन ती एक क्षिती जेथे श्रीचरण उभे ठाती आराध्याचे. पृथ्वी आप तेज वायू आणि आकाश पंचमहाभूताचा विचार आहे ना. या पंचमहाभूतांनी सद्गुरूची सेवा कशी करणार ज्ञानोबाराय बोलायला लागले. ई शरीरीची माती
माझ्या शरीरात असणारी माती मेळवीन मी मिसळणार आहे. कुठे? ती एक शेती, त्या भूमीच्या भागामध्ये मी माझ्या शरीरातली माती मिसळणार आहे. कुठं? जेथ श्रीचरण उभे ठाती आराध्याचे, माझे आराध्य असणारे सद्गुरुनाथाचे चरण कमल ज्या मातीमध्ये उभे राहतील अशा मातीत मी माझ्या शरीरातली माती मिसळणार आहे. झालं, मातीनं सेवा झाली. शरीरामध्ये पाणी आहे, पृथ्वीच्या नंतर आप म्हणजे पाणी नावाचं भूत आहे. या पंचमहाभूतातल्या पाण्याने, शरीरात असलेल्या पाण्याने ते पाणी कुठं लीन करणार आणि कशा पद्धतीनं सद्गुरूची सेवा करणार त्याचा विचार करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, माझा स्वामी कवतिके स्पर्शती जिये उदके तेथ लया नेयन निके आपी आप. माझ्या शरीरामध्ये असलेलं पाणी मी अशाच पाण्यामध्ये मिसळणार आहे की कौतुकानं माझे गुरु महाराज ज्या पाण्याला स्पर्श करतात, ज्या पाण्याला गुरुनी स्पर्श करावा, जे पाणी गुरुनी सहज वापरावं, जे पाणी गुरु महाराज पाय धुण्याकरता, चूळ भरण्याकरता, डोळ्याला लावण्याकरता, आचमनाकरता, पूजेकरता, पिण्याकरता, सगळ्या कामाकरता वापरतील अशा पाण्यामध्ये मी माझ्या शरीरातला पाण्याचा अंश नेऊन मिसळणार आहे. झाली पाण्याची सेवा, झाली पृथ्वी. शरीर पडल्यानंतर पृथ्वीनं सेवा कशी, जलाने सेवा कशी, आता तेजाची सेवा ऐका. श्रीगुरु ओवाळी जती का भुवनी जे उजळी जती तया दीपांची दीप्ती ठेवीन तेज. ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, माझ्या सद्गुरुनाथाला ओवाळण्याकरता जे दिवे लावले जातील किंवा माझ्या सद्गुरुदेवाच्या घरामध्ये प्रकाशासाठी जे दिवे वापरले जातील त्या सगळ्या दिव्यांमध्ये मी माझ्या शरीरातला तेजाचा अंश नेऊन मिसळणार आहे. तेजाची सेवा संपली, पृथ्वीवर सेवा कशी केली, जलानी कशी केली, तेजानी कशी करायची हे सांगणं झालं. त्याच्यानंतर वायू, वायूनी सेवा कशी करणार आहात, तुमच्या शरीरातला वायू वायूमध्ये लीन झाल्याच्या नंतर कुठल्या वायू भागामध्ये तुम्ही शरीरातला वायू नेऊन लीन करणार. ज्ञानोबरांनी वर्णन केलं, चवरी हनविंजना तेथ लयो करीन प्राणा मग अंगाचा ओळगणा होईन मी. ज्ञानोबारे सांगतात, माझ्या सद्गुरुदेवाला वारा घेण्याकरता जी चवरी, जो पंखा वापरला जाईल त्या चवरीच्या जवळ, त्या पंख्याच्या जवळ मी माझ्या शरीरातला वायूचा अंश नेऊन मिसळणार आहे आणि मग स्वतः मी सद्गुरूची सेवा करायला लागेन. वायूनी सेवा झाली, पृथ्वीनं सेवा झाली, जलानं सेवा झाली, तेज समर्पित करून देवा सद्गुरूची सेवा झाली, वायूनंही सद्गुरूची सेवा करता आली, आकाशानं कशी कराल हो. आकाश म्हणजे नुसता अंतराळ, नुसती पोकळी, त्या पोकळीनं सद्गुरुदेवाची सेवा तुम्ही कशी करणार आहात. ज्ञानोबारे त्याचंही वर्णन करतात, जिये जिये अवकाशी श्रीगुरु असती परिवारेशी आकाश लया आकाशी नेईन तिये. माझे सद्गुरुनाथ सहकुटुंब सहपरिवार ज्या अंतराळामध्ये राहतील त्या अंतराळात मी माझ्या शरीरातला आकाशाचं औषधन मिसळणार आहे अशी माझी सद्गुरुदेवाची आकाशानेही सेवा चालेल. हे कशाकरता बोललो मी, जिवंत असताना सद्गुरूची सेवा कशी करायची आणि कशी करणार याच्याबद्दल जे ज्ञानेश्वर महाराजांनी उल्लेख केलेले आहेत त्याच्यापेक्षा महत्त्वाचा उल्लेख हा आहे की देह पडल्याच्या नंतरसुद्धा शरीरातल्या पंचमहाभूतानेसुद्धा ती अशाच ठिकाणी मी विलीन करून सद्गुरूची सेवा करेन की ज्या भूताच्या भागामध्ये सद्गुरूचा संबंध येणार आहे. हे चिंतन फार महत्त्वाचं आहे. हे याच्यातून ज्ञानेश्वर महाराजांची मोठी गुरुभक्ती लक्षात घेता येते आपल्याला, बरं का. हे कोणी करायचं असतं, हे काय आहे, ही गुरुची सेवा म्हणजे गुरुची सेवा आहे का? तुकाराम महाराज सांगतात, तसं नाही स्वामी, काज गुरुभक्ती ह्याची विष्णूची महापूजा. सेवकानं स्वामीचं काम करणं ही भगवंताची महापूजा, शिष्यानं सद्गुरूची भक्ती करणं हे शिष्याच्या करता म्हणून विष्णूची महापूजा. त्याच्यानंतर पितृवचन, मुलाच्या करता कोणती सेवा आहे, मुलांनी कशा पद्धतीनं भगवान महाविष्णूची, एखादा मुलगा आहे त्या मुलांनी भगवंताची महापूजा कशी करायची, पितृवचन, माता पित्याचं वचन त्यांनी पाळावं, मायबापाची आज्ञा पाळावी, ही विष्णूची महापूजा आहे. ऐका किती महत्त्वाचं तत्वज्ञान तुकाराम महाराजांनी सांगितलं, महापूजा. मायबापाची आज्ञा पाळी म्हणजे मायबापाची आज्ञा पाळी असं नाही, मायबापाची आज्ञा पाळी म्हणजे भगवंताची महापूजा पण केली असा त्याच्यातला विचार लक्षात घ्या. पितृवचन ऐका, मायबापाची आज्ञा आपल्याला ती आज्ञा पाळत असताना त्यांनी केलेली आज्ञा सकृतदर्शनी वरवर पाहिल्याच्या नंतर ती आपल्या कल्याणाची आहे असं वाटत जरी नसलं तरी माणसाने ती आज्ञा पाळली पाहिजे, माणसाने ती आज्ञा पाळली पाहिजे. ययाती राजाच्या चरित्रात संदर्भ येतो पा भागवतामध्ये. ययाती नावाचा एक राजा होता, त्याच्या पोटी पाच मुलं जन्माला आली आणि काही कारणानं त्या ययाती राजाला म्हातारपण आलं, अकाली म्हातारपण आलं. त्याला ते म्हातारपण नको होतं, ते सगळं सांगत बसत नाही, ती कथा सगळी सांगायचं मला काही कारण नाही, त्याला ते म्हातारपण नको होतं.
सासऱ्यानेच त्याला शाप देऊन म्हातारा केला होता. शुक्राचार्य त्याचे सासरे होते. सासऱ्याकडे गेला तो म्हणायला लागला की म्हणे म्हातारपण तुम्ही मला दिलं खरं, शाप देऊन मला म्हातारा केलं खरं, पण तुम्ही माझे सासरे आहात, तुम्ही मला म्हातारा करता, मला म्हातारा करण्यात माझं जसं नुकसान आहे तसं तुमच्या पोरीचं नुकसान नाही का? थोडासा विचार करा ना, मला माझं तारुण्य पाहिजे, मला काही दिवसपर्यंत अजून तरुण राहायचं आहे, काय करू सांगा, माझं म्हातारपण जाय करता काय करू सांगा. त्या सासऱ्यानं असं सांगितलं, एक काम करता येतं म्हणे. काय? तुम्हाला 5 मुलं आहेत हो, एखाद्या मुलानं तुमचं म्हातारपण काही दिवसाकरता घ्यावं आणि त्याचं तारुण्य तुम्हाला द्यावं असा विनिमय करता येईल, अदलाबदल करता येईल. ही कशी करता येते, त्याच्यात काय सायन्स आहे हे मला माहिती नाही, पण तिथं कथेमध्ये आलेलं चिंतन अशा पद्धतीचं आहे. त्याच्यात सांगितलं की बाबा हे करा, तुम्ही एखाद्या मुलाला त्याचं तारुण्य मागा, तो तारुण्य द्यायला तयार झाला तर हे तुमचं म्हातारपण त्याला देणं आणि त्याचं तारुण्य घेणं, ते काही दिवस वापरणं आणि त्याचं त्याला पुन्हा परत करणं, हे सगळं तुम्हाला शक्य होईल हे शुक्राचार्यांनी सांगितल्याच्या नंतर तो ययाति राजा घरी आला. एका मुलाला बोलवायला लागला. त्याला म्हणतो, हे बघ रे, असं असं झालं आहे, हे अकाली आलेलं वार्धक्य मला नको आहे, तेव्हा हे तू घ्यावं आणि तुझं तारुण्य मला द्यावं, असा बदल करता येणार आहे, तू हे करायला तयार आहेस? वडील मुलाला बोल, त्याचं नाव यदू. यदूला विचारलं, करतोस? यदू म्हणला, असं नाही बाबा, पोराने म्हातारा राहून खोकत बसावं, बापांनी तरुण राहून विषय भोगावेत, कोणी सांगितलं शहाणपणे? असं करू नका म्हणे, तुम्ही मला याच्यात ढकलू नका आणि तुम्ही असं करू नका, तुम्ही मूर्ख ठराल याच्यामध्ये, असं करू नका. यदूने त्या नाकारलं. तुर्वसू नावाचा दुसरा मुलगा, त्यानं नाकारलं. द्रुह्यू नावाचा तिसरा मुलगा, त्यानंही नाकारलं. आनो नावाचा चौथा मुलगा, तोही नाकारतो. शेवटी 5वा मुलगा पुरू. त्या पुरूला जेव्हा बोलावलं तेव्हा पुरूला विचारतात, यदुराजे, हे ययाति राजे, हे माझं म्हातारपण घेऊन तुझं तारुण्य मला द्यायला तयार आहेस? तो म्हणला, सहज, अगदी, आपण आज्ञा करा, तुमची आज्ञा मला प्रमाण आहे, तुम्ही म्हणाल ते वचन मी तुमचं पाळायला तयार आहे. असं म्हणल्याबरोबर त्यांनी सांगितलं, असं कसं रे? तो म्हणला, हे बघा, माझ्या दृष्टीनं मुलामध्ये काही प्रकार आहेत, मुलामध्ये काही प्रकार आहेत. कसे? उत्तमश्चिंतितंकुर्यात प्रोक्तकारी तो मध्यमहा अधमहा अश्रद्धया कुर्यात आणि अकर्ता उच्चरितम पितुः. त्यांनी सांगितलं, मुलाचे मी 4 प्रकार समजतो. एकाला मी उत्तम मुलगा म्हणतो, एकाला मध्यम मुलगा म्हणतो, एकाला कनिष्ठ मुलगा म्हणतो आणि एकाला मी मुलगा म्हणायला तयार नाही. असे 4 मुलाचे प्रकार माझ्या दृष्टीनं आहेत. पोटी जन्मलेलाच तो असतो पण त्याला मी मुलगा म्हणायला तयार नाही. उत्तम मुलगा कोण? त्यांना सांगितलं, चिंतितम कुर्यात, मायबापाच्या मनामध्ये पोरानी माझ्याकरता हे काम करावं असा विचार आल्याबरोबर तो विचार जाणून काम करायला लागणारा. बापांनी सांगायची गरज नाही असं कर, आईनं सांगायची गरज नाही तू माझ्याकरता हे कर, मायबापाच्या मनामध्ये माझ्या मुलांनी माझ्याकरता हे करावं असा विचार आलेला जाणून घेऊन तशी कृती करणारा उत्तम मुलगा. मध्यम मुलगा कोण रे? प्रोक्तकारी तो मध्यमहा. प्रोक्त म्हणजे सांगितलेलं करणारा. मायबापाच्या मनात जो विचार आला होता तो याला कळाला नाही, पण मायबापाने आपल्या मनातला विचार याला सांगितल्याच्या नंतर अगदी श्रद्धेनं, आदरानं, भक्तिभावानं माझ्या मायबापाच्या करता हे केलं पाहिजे अशा विचारानं ते काम करणारा जो मुलगा असतो ना बाबा, त्याला मी मध्यम मुलगा म्हणतो असं तो पूर्व राजा बोलला. उत्तम मुलगा कोणता? मायबापाच्या मनातलं जाणून त्यांचं काम करणारा. मध्यम मुलगा कोणता? मायबापाच्या मनातलं त्याला जाणता आलं नाही पण त्याने ते सांगितलं, मनातलं सांगितलं, ते सांगितल्याच्या नंतर तसं काम करायला लागणारा तो मध्यम मुलगा. अधम मुलगा कोणता रे? निकृष्ट कोणता? सगळ्यात लहान हलका कोणता? अधमहा अश्रद्धया कुर्यात. मायबापाच्या मनातलं त्याला कळत नाही, मायबापाने सांगितलेलं करतो, पण मध्यम मुलगा जसा श्रद्धेनं, प्रेमानं, मायबापाने मला सांगितलं हे त्यांच्याकरता केलं पाहिजे अशा तळमळीनं जसा करतो, तसा हा तळमळीनं करत नाही, अश्रद्धेनं करतो, कुरकुरत करतो. तुम्ही मला काय सांगता, दुसरी मुलं नाहीत का, त्याने काही तुमचं काम करू नये का, माझ्याकडेच तुमची नेहमी सदा कुरकुर असते, मलाच भूमभूण लावता, मलाच करायला सांगता, असं म्हणतो, बोलतो नाही नाही ते मायबापाला बोलतो, पण काम करतो, सेवा करतो असा जो मुलगा आहे की नाही, त्याला मी अधम मुलगा म्हणतो म्हणे. आणि अकर्ता उच्चरितम पितुः. शेवटी त्या पूर्वराजानं सांगितलं की मायबापाचं जो काम करतच नाही, मनातलं जाणून करणं बाजूला राहिलं, सांगितल्याच्या नंतर श्रद्धेनं प्रेमानं करणं बाजूला राहिलं, सांगितल्याच्या नंतर कुरकुरत करणं सुद्धा ज्याला जमत नाही, जो मायबापाची सेवा करीतच नाही, त्यांची आज्ञा पाळतच नाही असा जो मुलगा आहे
तो म्हणतो, पुरुराजा म्हणतो, त्याला मी मुलगा म्हणायला तयार नाही, मनुष्याच्या शरीरातून मलमूत्रासारखी घाण जशी बाहेर पडावी तसा तो मुलगा मायबापाच्या शरीरातून बाहेर पडलेली मी घाण म्हणतो घाण, त्याला मी मुलगा म्हणत नाही, हे चिंतन त्या पूर्वराजाचं लक्षात घ्या. आणि हे बोलून त्या पूर्वराजानं सांगितलं ययाती राजाला, तुमचं म्हातारपण मी घेतो, माझं तारुण्य तुम्ही घ्या, असा बदल करायला मी तयार आहे. हा बदल त्यानं स्वीकारला, बापाने त्याला म्हातारपण दिलं, त्याचं तारुण्य बापाने 10,000 वर्षपर्यंत घेतलं. आणि 10,000 वर्षाच्या नंतर संसारातल्या सुखाचा अनुभव घेऊन कंटाळल्यावर त्यानं आपलं तारुण्य, आपल्याकडे आलेलं मुलाचं तारुण्य त्याचं त्याला जसंच्या तसं परत करून आपलं म्हातारपण त्याच्याकडून घेऊन परत तपस्येला गेला वगैरे वगैरे कथा आहे. पण या कथेचं तात्पर्य काय, हे आत्ता पुरुराजाचे जे उद्गार मी तुम्हाला सांगितले, या उद्गारातून काय केलं पाहिजे, माता पित्याची सेवा करणं, पितृवचन, मायबापाची आज्ञा पाळली पाहिजे. मुलगा कोणाला म्हणतात, पुत्र धर्म काय आहे याचा विचार सांगत असताना धर्मशास्त्रामध्ये मुलानं मायबापाकरता 2-3 गोष्टी केल्या पाहिजेत असं चिंतन केलं. काय केलं पाहिजे, जीवतोर वाक्य करणात, प्रत्यब्दम भूरी भोजनात, गयायाम पिंडदानाच्च त्रिभिः पुत्रस्य पुत्रता, या 3 कामांनी पुत्राचा पुत्रधर्म सिद्ध होतो. त्रिभिः, या 3 कारणांनी पुत्रस्य पुत्रता, पुत्राची पुत्रता सिद्ध होते. मुलाचा मुलाचा पुत्रधर्म सिद्ध होतो. काय काय करावं लागतं, पहिलं काम सांगितलं, जीवतो हो वाक्य करणात, जिवंत असेपर्यंत माता आणि पिता दोघाचीही आज्ञा, त्यांचं वाक्य जसंच्या तसं पाळलं पाहिजे. जीवतोर वाक्य करणात, ते जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची आज्ञा जशीच्या तशी पाळा, पहिलं काम मुलाचा पुत्रधर्म सिद्ध करण्याकरताही केलं पाहिजे. दुसरं काय सांगितलं, प्रत्यब्दम भूरी भोजनात, प्रतिअब्द, अब्द म्हणजे वर्ष, प्रत्येक वर्षी मायबाप मेल्याच्या नंतर त्यांच्या श्राद्धतिथीच्या दिवशी त्यांच्या नावानं भूरी म्हणजे भरपूर, भोजन म्हणजे अन्नदान द्यावं, भरपूर अन्नदान करावं. मायबापाच्या उद्देशानं ते मेलेल्या दिवशी पुण्यतिथीच्या दिवशी त्यांच्या स्मरणार्थ भरपूर अन्नदान करावं, हे दुसरं काम. तिसरं काम काय करायचं, गयायाम पिंडदानाच्च, गयेसारख्या क्षेत्राला जाऊन विष्णुपदाच्या ठिकाणी आपल्या मायबापाच्या नावानं एकदा पिंडदान करून यावं. ही 3 कामं केली पाहिजेत तेव्हा पुत्रधर्म सिद्ध होतो. त्याच्यातले 2 कामं मायबाप मेल्यानंतरची आहेत, पण एक काम मात्र मायबाप जिवंत असतानाच आहे, ते कोणतं हो, जीवतोर वाक्य करणात, ते जिवंत असेपर्यंत त्यांची आज्ञा पाळणं. आणि त्यांची आज्ञा पाळणं याच्यामध्ये काय होतं, तुकाराम महाराज सांगतात, पितृवचन ह्याची विष्णूची महापूजा, मायबापाची आज्ञा पाळणं ही विष्णूची, भगवान महाविष्णूची महापूजा आहे. काय काय सांगितलं, स्वामी काज, एखाद्या सेवकानी स्वामीची सेवा करणं, विष्णूची महापूजा. एखाद्या साधकानी गुरुभक्ती करणं, विष्णूची महापूजा. एखाद्या मुलानं मायबापाचं वचन पाळणं, विष्णूची महापूजा. आणि त्याच्यानंतर शेवटी सांगितलं, सेवा पती, आपल्या पतीची परमेश्वर भावनेनं सेवा करणं ही स्त्रियांच्याकरता म्हणून भगवान महाविष्णूची महापूजा आहे. आपल्या पतीच्या ठिकाणी परमेश्वर भावना, पातिव्रत्य धर्मात असंच आहे ना, पतिव्रतेचा धर्म काय असतो या संबंधाने शास्त्राने काय काय सांगितलं हो, अनेकानेक पद्धतीचा विचार सांगितलेला आहे. बरं का, एक पतिव्रतेचं लक्षण सांगणारं वचन आहे पाशास्त्रातलं, आर्ता आर्ते, मोदिता हृष्टे, प्रोषिते मलिनाकृशा, म्रियते च मृते पत्यव, शास्त्री नेया पतिव्रता. तिला पतिव्रता म्हणा, ती स्त्री पतिव्रता आहे असं जाणा. कशी कशी असते ती, आर्ता आर्ते, आपला पती दुःखीत असताना जी दुःखी असते, पतीच्या दुःखात सहभागी होते, पतीच्या दुःखाबरोबर हिला दुःख होतं. याच्यात कसं आहे बघा, पती दुःखी असलेला पती तिच्या डोळ्यासमोर असावा आणि त्याचं दुःख पाहून हिला दुःख व्हावं असं नाही. पती कुठेही असेल आणि त्याला काहीतरी अडचण येऊन काही कष्ट जर पोहोचले असतील तर हिला इथं वेदना झाली पाहिजे. त्याला म्हणतात आर्ता आर्ते, तो कुठेही आहे, तो कसा आहे हे हिला इथं दिसत नाही, पण हिच्या अंतःकरणाला तो दुःखात आहे याची जाणीव झाली की ती इथं दुःखी होते. मोदिता हृष्टे, पती आनंदी झाला की जी आनंदी होते. प्रोषिते मलिनाकृशा, प्रोषित म्हणजे गावाला गेलेला नवरा असेल, जर नवरा गावाला गेला तर मग हिने कसं राहिलं पाहिजे घरामध्ये, मलिना, कोणत्याही प्रकारचं नटणं थटणं तिनं करायचं नाही, मलिन राहायचं, कृश होऊन राहायचं,
अशी स्त्रीची अवस्था असली पाहिजे. आणि म्रियतेच मृते पत्यव, शेवटचं सांगितलं, पतीचं निधन ऐकल्याच्या नंतर तिला मरण प्राप्त झालं पाहिजे. याच्यातलं सगळंच असलं पाहिजे तेव्हा ती पतिव्रता असं समजू नका. याच्यातलं एक दोन जरी असलं तरी ती पतिव्रता आहे. पती दुःखी असताना हिनं दुःखी असावं, पतीच्या हर्षामध्ये हिला आनंद असावा, बरं का. एवढं जरी झालं तरी तिचं पातिव्रत्य सिद्ध होतं हे लक्षात घ्या. मी कशाकरता बोललो, पतीची सेवा करणं, सेवा पती, ह्याची विष्णूची महापूजा. पतीची सेवा ही स्त्रीच्या करता म्हणून भगवान महाविष्णूची महापूजा आहे. आता त्याच्यात लोक विचारतात आपल्याला, पतीची सेवा पत्नीनं जशी करावी तसं पत्नी करता पतीनं काही करायचं नाही का? करायचं आहे ना बाबा, पण जेवढं सांगितलं तेवढं तरी पहिल्यांदा ऐका ना. जे सांगितलंय ते ऐकल्याच्या नंतर पुढचा विचार आहे. जे कसं आहे बघा, गुरुची सेवा शिष्यानं करावी ही त्याच्याकरता विष्णूची महापूजा आहे. गुरुकरता काही कर्तव्य नाही का हे लगेच विचारून चालत नाही. ते सांगितलेलं असतं पण ते लगेच इथं सांगितलं पाहिजे असं नसतं. एवढाच विचार आहे बरं का. स्वामीची सेवा सेवकानं करावी, स्वामीनं सेवकाकरता काही करू नये का? हे लगे विचारून काही उपयोग नाही ना. स्वामीच्याकरता विष्णूची महापूजा सांगण्याचा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा ते सांगितलं जाईल. गुरुच्याकरता विष्णूची महापूजा सांगायचा प्रसंग जेव्हा येईल तेव्हा शिष्याप्रती त्याचं काय कर्तव्य ते सांगितलं जाईल. पित्याच्याकरता जशी मुलाच्याकरता पित्याची सेवा, पित्याचं वचन पाळणं ही विष्णूची महापूजा जशी सांगितली, तसा एखादा पिता आहे त्याला विष्णूची महापूजा करताना पुत्राच्या प्रती त्याचं काय कर्तव्य ते सांगितलं जाईल. तशी पतीची सेवा करणं ही स्त्रीच्याकरता विष्णूची महापूजा आहे हे जसं सांगितलं गेलं, तसं जेव्हा एखादा असा प्रसंग येईल की बाबा एखाद्या पुरुषाच्या करता त्याचं बायकोच्या प्रती काय कर्तव्य आहे, ती त्याच्याकरता विष्णूची महापूजाच आहे. भार्येच्या प्रती पतीचं काही कर्तव्य नाहीच आहे असं समजू नका, तेही कर्तव्य आहे. हे जेवढं सांगितलंय तेवढं लक्षात घेताना हा विचार आहे बरं का. याच्या उलट नाही का? याच्या उलटही आहे. याच्या उलट जे आहे ते कुठे मिळेल? थोडासा विचार करा ना, शास्त्रातून आपल्याला तेही प्राप्त होण्याची शक्यता आहे. पण माणसाची लगेच घाई असते, असं कसं, हे एकच आहे का, याच्या विरुद्ध नाहीच आहे का? हां असं नसतं बरं का. स्वामीची सेवा करणं सेवकाच्या करता विष्णूची महापूजा, एवढंच आत्ता लक्षात घ्या. हां, गुरुची भक्ती करणं शिष्याच्या करता विष्णूची महापूजा, पित्याची आज्ञा पाळणं मायबापाची, पित्याची आज्ञा म्हणजे केवळ पित्याची नाही माता पित्याची, कारण संस्कृतामध्ये पितरौ असा मायबापाला उद्देशून द्विवचनी शब्द येतो. त्याचा अर्थ करत असताना माताच पिताच पितरौ, पितरौ शब्द हा पिता शब्दाचं द्विवचन आहे, म्हणजे दोन बाप असा त्याचा अर्थ नाही. माता आणि पिता यांना मिळून पितरौ असा द्विवचनी शब्द येतो बरं का. म्हणजे पितृवचन म्हणलं की त्याच्यात माता पिता सगळेच आले. मायबापाची आज्ञा पाळली पाहिजे, त्याच्यानंतर सेवा पती, पतीची सेवा केली पाहिजे, ह्याची विष्णूची महापूजा ही भगवान महाविष्णूची महापूजा ठरते. म्हणजे देवाच्या पूजेचा प्रकार पाहत असताना किती प्रकाराने देवाची पूजा व्हायला लागली बघा. आठ आठ प्रकारची प्रतिमा निर्माण करून तिथं आपण पूजाद्रव्याचं समर्पण केलं हा एक पूजेचा प्रकार झाला. 11 प्रकारच्या प्रतिमा पाहिल्या आणि तिथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीची पूजा केली हा एक पूजेचा प्रकार पाहिला. हा स्वामीकाज, गुरुभक्ती, पितृवचन, सेवापती असं करून आपण भगवान महाविष्णूची पूजा करायला लागलो. त्याच्यानंतर सत्य बोले मुखे ह्याची विष्णूची महापूजा, दुखवे आणि काच्या दुःखे ह्याची विष्णूची महापूजा, अखंड सत्य भाषण करणं ही भगवान महाविष्णूची महापूजा म्हणतात तुकाराम महाराज. सत्य भाषण करणं विष्णूची महापूजा. सत्य भाषणात पुण्य आहे, सत्य भाषण महत्त्वाचं आहे. सत्यम वद वेद आपल्याला शिकवतो. सत्य सत्य म्हणजे काय याची व्याख्या ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितली, श्रवण सुख चतुर परिणमो नि साचार, बोलणे जे अविकार ते सत्य येथ. सत्य सत्य काय आहे? आपल्या कानाला गोड लागलं पाहिजे, परिणाम त्याचा चांगला असला पाहिजे, परिणामात ते सत्य असलं पाहिजे. असं जे निर्विकार बोलणं असतं त्याला सत्य म्हणा, असं माणसाला बोलता आलं पाहिजे. हे बोलणं काय? सत्य वचन ही विष्णूची महापूजा आहे. धर्मराजांनी काय केलं? जीवनभर धर्मराज सत्यवचन बोलत राहिले, हीच भगवंताची महापूजा. आणि या महापूजेच्या योगानं निर्माण झालेला पुण्याचा प्रभाव धर्मराजाच्या ठिकाणी असा होता, त्यांचा रथ जमिनीपासून चार बोट आधार चालायचा, म्हणे अधांतरी चालायचा, जमिनीवरून नाही, जमिनीपासून अधांतरी धर्मराजाचा रथ चालतो. कशानं? पुण्यप्रभावानं. ते पुण्य कशाचं? विष्णूच्या महापूजेचं. ती विष्णूची महापूजा कोणती? सत्य बोले मुखे. त्याच्या पुढचं सांगितलं, दुःखवे आणि काच्या दुःखे ह्याची विष्णूची महापूजा. दुसऱ्याच्या दुःखात दुःखी झालं पाहिजे,
दुसऱ्याचं दुःख सहन न झालं पाहिजे, दुसऱ्याचं दुःख पाहावं नये अशी साधुवृत्ती निर्माण झाली पाहिजे, यालासुद्धा विष्णूची महापूजा म्हणतात. अनेक महापुरुषांच्या ठिकाणी दिसून येतं की नाही, त्यांना दुसऱ्याचं दुःख पाहावत नाही. त्या एक रंतीदेव नावाचे राजे आहेत, भागवतामध्ये त्यांची कथा येते. सूर्यवंशातला राजा हा रंतीदेव नावाचा राजा अत्यंत दयाळू, अत्यंत सज्जन. या राजाने काय केलं, दानधर्मामध्ये आपली सगळी संपत्ती खर्च करून टाकली आणि आपल्या सगळ्या कुटुंबानिशी हा राजा वनवासी झाला, अरण्यात राहायला लागला. आता सगळं गेलं आहे, आपल्याला राहायला घर नाही, आपल्याला शेत नाही, अशा अवस्थेमध्ये हा राजा वनवासी झाला, अरण्यात जंगलात राहायला लागला. आणि अरण्यात असताना या राजानं अयाचित व्रत घेतलं. कुटुंब सगळं आहे, राजा आहे, त्याची बायको आहे, त्याचा मुलगा आहे, त्याची सून आहे, सगळ्यांनी अयाचित व्रत घेतलं. काही न मागता जे मिळेल ते खायचं, तेच घेऊन राहायचं, असा नियम करून हा राजा अरण्यात राहायला लागला. 48 दिवस झाले, 48 दिवसात अन्नाचा कण नाही, थेंबभर पाणी नाही, पाणीसुद्धा कोणीतरी दिल्याशिवाय घ्यायचं नाही, हा नियम त्या राजाने केलेला. आणि 48 दिवसाच्या नंतर त्या राजाच्याकडे कोणीतरी थोडेसे अन्नपदार्थ, थोडंसं एक तांब्याभर पाणी हे घेऊन आला आणि राजाला म्हणतो, राजे आपण इथे आहात, आपल्याला उपवास घडतो आहे, क्षीण झालात, मला असं कळालं की आपण इथे राहता, अयाचित व्रत आहे आपलं, मी आणलं हे थोडंसं आपण सेवन करावं. राजाला आनंद झाला. राजाने ते आणलेले जे काही पदार्थ होते, थोडेसे तळलेले पुऱ्या वगैरे काहीतरी, थोडंसं लहानसं अन्न होतं, थोडंसं अन्न होतं, थोडं एक तांब्याभर पाणी होतं, चौघजण होते कुटुंबातले. राजाने काय केलं, ते सगळं विभागून घेतलं, 4 जणांवर अन्न विभागून घेतलं, थोडं थोडंसं एका द्रोणामध्ये पाणी घेतलं. आता हे सेवन करायचं, एवढ्यात परमात्मा तिथं वेगळ्या वेगळ्या रूपाने येत राहिले. 3 वेळेला येऊन 2 वेळेला देवाने त्यांच्याजवळचं सगळं अन्न आणि 3र्या वेळेला पाणीही मागून घेतलं. मला तहान लागली, मी मरायला लागलो, अशा तहानलेल्या माणसाच्या रूपानं येऊन शेवटी पाणीही घेतलं. रंतीदेवाकडं 48 दिवसाच्या नंतर प्राप्त झालेलं हे अन्न, हे विभागून हे सेवन करणार, एवढ्यात जेव्हा पहिल्यांदा याचक आला की नाही, मागायला याचकाच्या रूपात भगवान आले की नाही, तेव्हा रंतीदेव देवाला धन्यवाद द्यायला लागले, देवा केवढी कृपा आहे म्हणे तुझी, 48 दिवसात या रंतीदेवाच्याकडं मागायला जर कोणी आला असता तर त्याला देण्यासारखं याच्याजवळ काहीही नव्हतं, तेव्हा तुम्ही कोणालाही माझ्याकडं पाठवलं नाही, ही तुमची कृपा. आणि आज 48 दिवसानंतर माझ्याकडं देण्यासारखं काहीतरी आहे, तर लगेच कोणाला तरी मागायला पाठवता, ही सुद्धा देवा तुमचीच कृपा म्हणे. कोण म्हणेल असं, 48 दिवस अन्नाचा कण पोटात नाही, प्राप्त झालेलं असं घासघास अन्न, ते सुद्धा जर कोणी खाऊ देत नसेल तर लोकांनी देवाला दोषच दिला, देवा काय हे 48 दिवस काही दिलं नाही, आज जे मिळालंय ते सुद्धा खाऊ देत नाही, असंच मनुष्य बोलला असता. पण रंतीदेव म्हणतात, 48 दिवसात नव्हतं तेव्हा कोणाला पाठवलं नाही, हीही कृपा. आणि 48 दिवसाच्या नंतर आज माझ्याजवळ काहीतरी आहे, तर लगेच माझ्याकडे मागायला कोणातरी पाठवता, केवढी कृपा आहे देवा. म्हणून त्याने सगळं देवाला देऊन टाकलं, सगळं देवाला देऊन टाकलं. आणि ते सगळं अन्न, ते सगळं पाणी घेऊन संतुष्ट झालेला परमात्मा त्यांच्यासमोर सगुण रूपाने जेव्हा प्रगट झाला, तेव्हा देवाने रंतीदेवाला सांगितलं, रंतीदेवा तुम्हाला काय पाहिजे मागा, काय पाहिजे मागा. मी कशा करता हे बोलायला लागलो, दुःखवे आणिकाच्या दुःखे, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानणारा साधू कसा असतो, त्याच्याकरता मी हे बोलतो. रंतीदेवाने देवाला सांगितलं, देवा तुम्ही देणार आहात ना, माझ्यावर प्रसन्न आहात ना, मी मागितलेलं द्यायची तुमची तयारी आहे ना, एक काम करा देवा म्हणे. काय करा, मला काही नको म्हणे जगातलं दुसरं, हां मला दुसरं काही नको आहे. आर्तिम प्रपद्ये खिल देह भाजाम अंतस्थितो येन भवंत्य दुःखाः, बर का, न कामयेहम गतिम ईश्वरात पराम. तुम्ही ईश्वरापेक्षा मला मोठी गती देण्याचा विचार करीत असाल, मला नको, न कामये, त्याची मला इच्छा नाही. न कामयेहम गतिम ईश्वरात पराम अष्टर्धी युक्तम हि अपुनर्भवम वा. अष्टमहासिद्धीच्या ऐश्वर्यासहित जिथं पुन्हा जन्म नाही असा मोक्ष तुम्ही मला देणार असाल, न कामये, मला मोक्षाची इच्छा नाही, मला अष्टमहासिद्धीचं ऐश्वर्य नको, मला राजापेक्षा मोठी गती, मोठं स्थान, मोठं पद तुम्ही देणार असाल तर ते नको. मग काय पाहिजे रंती देवा, आर्तिम प्रपद्ये अखिल देह भाजाम अंतस्थितो येन भवंत्य दुःखाः. रंतीदेवाने सांगितलं, देवा एक काम करा म्हणे, या जगामध्ये असणाऱ्या सगळ्या जीवाच्या वाट्याला जेवढं काही दुःख आहे तेवढं सगळं दुःख या रंतीदेवाकडे येऊ द्या आणि सगळे जीव दुःखरहित होऊ द्या, हीच माझी तुमच्या चरणाला मागणी आहे. याला काय म्हणायचं,
हा राजा आहे, राजाची वृत्ती ही असली पाहिजे. माझे प्रजाजन सुखी असावेत याच्याकरता मी दुःखी, सगळ्याचं दुःख माझ्याकडे येऊ द्या आणि माझा प्रजावर्ग मात्र सुखी होऊ द्या, ही प्रार्थना रंती देवाने देवाला केली. याच्यात काय पाहायचं, दुःखाच्या दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखवे आणिकांच्या दुःखे, दुसऱ्याच्या दुःखामध्ये रंतीदेव दुःखी आहेत, हे दुःखवे आणिकांच्या दुःखे अशी वृत्ती मनुष्याची जर झाली तर याला काय म्हणायचं, हेच विष्णूची महापूजा, ही भगवंताची महापूजा आहे. मला सांगा, आपण पाहिलेले हे जे पूजेचे प्रकार आहेत, 8 प्रकारची परमात्म्याची प्रतिमा निर्माण करून तिथं पूजा द्रव्याचं समर्पण केलं, गंध फूल अक्षत वगैरे वगैरे वाहून देवाची पूजा केली, राजोपचार पूजा केली. पूजा चांगली आहे ना, श्रेष्ठ आहे ना, पण हिच्यापेक्षा श्रेष्ठ पूजा कोणते, सूर्यनारायणाच्याबद्दल वेदाभ्यास करून केलेली पूजा, अग्निनारायणाला हवीरद्रव्य समर्पण करून केलेली पूजा, गाईच्या ठिकाणी गवत वगैरे देऊन केलेली पूजा, वैष्णवाची भेट झाल्याच्या नंतर त्याचा प्रिय बंधूप्रमाणे सन्मान करून केलेली पूजा, या पूजा पहिल्या पूजेपेक्षा श्रेष्ठ. परापूजा, परा म्हणजे श्रेष्ठ, श्रेष्ठ पूजा कशी कशी पाहायची याचा विचार मी सांगत होतो. आणि त्यानिमित्तानं आपण असं पाहिलं, ही पहिली पूजा 8 ठिकाणी केली जाणारी, 11 ठिकाणी केली जाणारी त्याच्यापेक्षा मोठी पूजा, आणि त्याहीपेक्षा मोठी पूजा कोणती, आत्ता आपण पाहिलेली स्वामिकास, गुरुभक्ती, पितृवचन, सेवापती, सत्य बोले मुखे, दुखवे आणि काच्या दुःखे, निश्चयाचे बळ, मनुष्याने सात्विक दृढ निश्चय धारण केला पाहिजे, अशा पद्धतीची स्थिती मनुष्यानं धारण जर केली तर हेची विष्णूची महापूजा, यालाही भगवान महाविष्णूची महापूजा असं म्हणतात. आणि ही महापूजा कशी आहे, पहिल्या पाहिलेल्या 2 प्रकाराच्यापेक्षा ही पूजा श्रेष्ठ आहे असं आपल्याला लक्षात घेता येतं. परा म्हणजे श्रेष्ठ, अशा पद्धतीची ही पूजा ठरायला लागली. परापूजा म्हणून वेदांताला जो पूजा प्रकार सांगायचा आहे तो अजून वेगळा आहे बरं का. मी आत्ता परापूजा शब्दामध्ये पराशब्दाचा श्रेष्ठ असा अर्थ घेऊन श्रेष्ठ अशा प्रकारची पूजा कोणती याच्याबद्दलचं चिंतन आपल्यासमोर मांडलं. याच्यातून आपल्याला लक्षात घेता आलं, त्या 3 प्रकारच्या पूजामध्ये चढता क्रम आहे, पहिलीपेक्षा दुसरी परा आहे, दुसरीपेक्षा तिसरी परा आहे असं आपण चिंतन करू शकतो. अजून परापूजा म्हणजे नेमकं काय आहे याचा विचार आपल्याला पाहायचा आहे. उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये बरोबर 6 सुरू करून हे चिंतन आपण करूयात. पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल, पुंडलिक वरदा हरि विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गुंड महाराज की जय, सद्गुरु हरि महाराज की जय.